साधी भोळी या यूट्यूब चॅनलला तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजचा लाईव्ह आपला खास होणार आहे. छान छान गप्पा मारणार आहोत आपण. त्याआधी मी माझ्या चॅनलमध्ये काय आहे, चॅनलचं नाव काय आहे, हे मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. तर माझं चॅनलचं नाव आहे मंडळी कोकणची माणसं साधी भोळी, आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत, शॉर्ट्स आहेत आणि नेचर व्ह्यूज पण आहेत आणि माझे डेली शॉर्ट्स पण आहेत. तर अजून एक छान गोष्ट आहे माझ्या चॅनलमध्ये, ती म्हणजे माझ्या चॅनलला महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला जा आणि चॅनलला व्हिजिट करा आणि छान छान कमेंट करा आणि नक्की सबस्क्राईब बेलला क्लिक करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि ऑल म्हणून या सेक्शनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या लाईव्हच्या नोटिफिकेशन, व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जातील. तर धन्यवाद मंडळी. तर मानसी बोलते. हाय ताई मानसी, नमस्कार. लाईक डन. निलेश दादा नमस्कार, कसो आहे तू? निलेश दादा मानसी काही नमस्कार बोलता. तर मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या यूट्यूब चॅनल लाईव्हला आला आहे. मानसी बोलते सुंदरी सुंदरी तुझं नाव काय? माझं नाव काय सांगू, माझं नाव कोकणची परी आहे. अशी मी कोकणची परी. मानसी बोलते नमस्कार दादा. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तुम्ही पटापटा लाईव्हला जॉईन झाला तर आपल्या छान अशा गप्पा होती. निलेश दादा म्हणतात मी एकदम मजेत, तू पण मजेत ना? हो हो दादा, मी पण मजेत आहे. मानसी मी दिवसभर फ्री टाईम मध्ये सगळ्यांना लाईव्हला अजून सपोर्ट करते. ओके मानसी, व्हेरी गुड व्हेरी गुड मानसी, व्हेरी गुड. निलेश दादा वा वा छान दिसत आहे आज. म्हणजे जेवण करून, रोज जेवण करून करून तेलकट चेहरा होतो. आज म्हटलं जेवण करूया आणि मग आंघोळ करून लाईव्हला मस्त फ्रेश बसूया. तर नयन शिंदे, सॉरी मानसीचा मेसेज आलाय. सकाळपासून 3 लाईव्ह अटेंड केली मी. अरे वा मानसी, चांगलं. मग काय शिकलीस त्यातून, लाईव्हमधून, नक्की सांग मला. नयन शिंदे जेवण झालं का हो? नयन ताई नमस्कार, कुठून बोलताय? स्वागत आहे माझ्या चॅनलला. आणि प्लीज माझ्या चॅनलला जाऊन बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या नोटिफिकेशन तुम्हाला येत जातील मी लाईव्ह येईन तेव्हा. ज्यांनी माझ्या लाईव्हला जाऊन सबस्क्राईब केलं आहे, चॅनलला जॉईन केलात पण बेल आयकॉनवर क्लिक केलं नसाल तर प्लीज एकदा बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नोटिफिकेशन येत जातील लाईव्हच्या. IBP हॅशटॅग साई. नमस्कार नमस्कार साई, कुठून बोलतोय? स्वागत आहे तुझं. नयन शिंदे मुंबई नेरूळ. नयन ताई स्वागत आहे. नवीन आलात का माझ्या चॅनलला? नवीन आहात का? सिंपली प्रतीक, हेलो प्रतीक. सादगी तेरी दिल को भाए, देखने वाले बस देखते जाए, रब ने तुझे फुर्सत से बनाया, तारीफ में कुछ कह ना पाए, फॉर बोथ सिस्टर. थँक्यू प्रतीक, खूप छान लिहिलं, धन्यवाद. तर पटापटा सर्वांनी डबल टॅप करा. मानसी बोलते आज काय स्पेशल? आज छोल्याची आमटी बनवली आहे आणि राईस बनवलाय. साई बोलते हॅलो राम राम दीदी. हॅलो राम राम, कुठून बोलतोय साई, नक्की सांग. सिम्पली प्रतीक, फॉर यू सिस्टर. थँक्यू प्रतीक, थँक्यू सो मच, खूप छान लिहिलं. साई बोलतोय अहिल्यानगरवरून. तर साई प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा आणि जर नवीन असाल तर प्लीज जॉईन होऊन बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डबल टॅप करा, लाईक करा चॅनलला. रोज लाईव्ह असतं दुपारी 1:15 वाजता. आज जरा उशीर झाला, 1:15 वाजता आणि संध्याकाळी 8 वाजता. निलेश दादा गोरी गोरी पान, गुलाबी गुलाबी गाल. अरे थंडी आहे ना, त्यामुळे असं होतं ते गुलाबी गुलाबी. मानसी बोलते माझ्याकडे पण भाकरी, छोले, भाजी, भात, डाळ, पापड. मानसीकडे तर खूप आयटम असतात, डिशेस असतात. साई बोलतोय हो नक्की दीदी. धन्यवाद साई, धन्यवाद साई.
लव यू सिस्टर, लव यू ब्रदर, लव यू सो मच. ब्रदर तू शिकतोस का? मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला, आणि पटापटा लाईक करा. मंडळी ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही आहे त्यांनी प्लीज लाईक करा. नाना नाना नमस्कार. नाना कुठून बोलताय नक्की सांगा. साई बोलते हो. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी प्लीज लाईक करा. मानसी बोलते हो ताई, मी सगळ्यांच्या लाईव्हला अजून सपोर्ट करते. भले माझ्या लाईव्हला कोण येत नाही त्यातले, पण मी जाते त्यांच्या लाईव्हला रोज न चुकता. ओके मानसी, जा तू लाईव्हला, पण कशी लाईव्ह घेतात काय घेतात हेही तू पहा, आणि तूही तुझ्या लाईव्हमध्ये इम्प्रूव्हमेंट कर. सोहम मिनी व्लॉग, काय मी तुम्हाला सबस्क्राईब केलं. सोहम मिनी कधी केलात तुम्ही मला सबस्क्राईब? ओके सोहम मिनी, स्वागत आहे लाईव्हला. अनिकेत धुधड़, प्यार से मुझे लखन बोलते. ओके लखन जी स्वागत है स्वागत है. साई बोलतोय 12th आहे. मग साई अभ्यास वगैरे कसा चालला आहे? नाना दादा बोलतायत अहिल्यानगरवरून. नाना दादा स्वागत आहे चॅनलला तुमचं. प्लीज सर्वांनी माझ्या चॅनलला डबल टॅप करा ज्यांनी ज्यांनी केलं नाही आहे त्यांनी, आणि प्लीज नवीन असाल तर प्लीज जॉईन व्हा माझ्या चॅनलला. निलेश दादा म्हणते मानसी सुरुवातीला सगळ्यांचे असेच होत असणार, तू मेहनत करत राहा. हो मानसी, मेहनतीनेच आपल्याला कष्टाचं फळ मिळतं. सोहम बोलतोय मी लाईक केलं आहे तुमच्या व्हिडिओला. ओके थँक्यू सो मच. लाईव्हला पण लाईक करा सोहम दादा, आणि प्लीज बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून माझं लाईव्ह येतं तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जातील. तर प्लीज माझ्या चॅनलला जाऊन नोटिफिकेशनवर क्लिक करा. सर्वांना सांगते मी, तर तुम्हाला नोटिफिकेशन येतील तुम्हाला. तुम्ही कुठे आहात? मी कुठली आहे? मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली दादा. साई दादा मी सिंधुदुर्ग जिल्हा. मानसी ओके, लाईक शेअर सबस्क्राईब अवर कोकणची माणसं साधी भोळी. येस. साई बोलते साई बोलते हो काय चालू आहे, शाळा चालू आहे. ओके ओके, मग छान चालू आहे असं म्हणताय का? ओके ओके, अभ्यास छान कर. 12th आहे, चांगला अभ्यास कर. मानसी बोलते माझे असं काही नाही निलेश दादा, नाही आले तर काय नाही एवढे, मी जाते सगळ्यांच्या लाईव्हमध्ये. अगं मानसी, निलेश दादा म्हणतोय की जा तू, पण तूही काहीतरी शिक असं बोलतोय दादा. निलेश दादा म्हणते विदाऊट तिकीट प्रवास करू नका प्लीज, लाईक रुपी तिकीट काढून करा प्रवास सुखाचा. खूप छान दादा, खूप छान. प्लीज लाईक तिकीट काढून माझ्या लाईव्हचा प्रवास सुरू करा तुम्ही. खूप छान आहे माझी लाईव्ह. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मानसी बोलते हो शिकते मी. हो हो मानसी शिक. आपण बाकीची कशी बोलतात, कसं हँडल करतात, हे सर्व शिकण्यासारखं आहे लाईव्हमधून. मराठी जोडी जी हे चॅनल आहे त्यांची ही लाईव्ह खूप छान असते. त्या ताई कशा बोलतात, कशा स्वतःला प्रेझेंट करतात, हे सगळं खूप महत्त्वाचं आहे लाईव्हला, तर नक्की भेट द्या. सचिन दादा बोलतायत. हाय सचिन दादा, स्वागत आहे लाईव्हला. कोकणची माणसं साधी भोळी. चिन्नस्वामी मुक्तस्वामी वेणुगोपाल अय्यर, तुम्हाला सर्दी झाली आहे का? हो, नाक लय लाल झालं. नाही नाही दादा, सर्दी नाही झाली आहे, थंडी आहे म्हणून माझं नाक आणि लाल होतात. हे दर थंडीत असंच होतं. सर्दी नाही आहे मला, मी शेंबडी नाही आहे दादा. मंडळी पटापट लाईक करा चॅनलला. मानसी बोलते शिकण्यापेक्षा मला वाटतं स्वतःचे टॅलेंट दाखवलेलं छान. ओके मानसी, व्हेरी गुड. सचिन दादा म्हणतं यू ओके. ओके ओके, थँक्यू सचिन दादा. प्लीज नवीन आहात का तुम्ही माझ्या चॅनलला? साई बोलतो तुम्ही कुठून आहात? साई दादा मी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. सिंधुदुर्ग जिल्हा माहिती आहे का? मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आहे. तर मंडळी
पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोली, माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोली. कोकणातले छान छान व्हिडिओ आहेत, शॉर्ट्स आहेत, डेली ब्लॉग आहेत आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर नक्की जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. तुम्हाला खूप छान आवडेल. आणि जर माझ्या चॅनलला व्हिजिट केला तर सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करायला नक्की विसरू नका. चिन्ह स्वामी मुक्त स्वामी वेणुगोपाल अय्यर, करीना कपूर सारखे नाक आणि गाल लाल होतात तुमचे. हो का दादा? करीना कपूर सारखे. रामचंद्र दादा म्हणतात मी का बघू तुला, तू काय कमवलं आयुष्यात जे मी तुला ऐकावं. विजय दादा नमस्कार. विजय दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. तर मी जे कमवलं आहे ती माझी माणुसकी आहे. मी अजूनपर्यंत जन्म घेतल्यानंतर जे मी कमवले ते फक्त मी माणुसकी कमवली आहे. आणि माझ्या चॅनलला माणुसकी झळकते. तर दादा प्लीज माझ्या चॅनलला जावा आणि चॅनल पहा. आणि जर तुम्हाला वाटलं की मी माणुसकी कमवली आहे तर नक्की माझ्या चॅनलला व्हिजिट द्या आणि सबस्क्राईब करून बेल आयकनवर क्लिक करायला नक्की विसरू नका. रामचंद्र दादा नमस्कार. आदित्य बनिया आर कंट्रोल, अरे कंट्रोल कितना बोलते हो. अब क्या करे, लाइव में तो इतना बोलना पड़ता है भाई. तो जल्दी जल्दी आप भी मेरे चैनल को सब्सक्राइब करना और डबल टैप करके लाईक करना. सागर कदम कुठून? मी आहे कोकणातून दादा. IPS साई, ओके बाय सिस्टर, लव यू सिस्टर. ओके साई, थँक्यू सो मच. विलास सावंत, ताई माझी खरोखर साधी भोळी आहे. साध्या गोळ्या ताईला व तिच्या चॅनललाही गोड शुभेच्छा. चॅनलवरील सर्वांना हार्दिक शुभेच्छा. विलास सावंत, रत्नागिरी पुळे, गणपतीपुळे. नमस्कार विलास दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. मानसी बोलते, बाय बाय. मानसी चाललीस का ग? निलेश दादा, हो मानसी, तुझे युनिक रेसिपी खूप आवडतात, छान करतेस, आम्हाला अजून आवडेल तुझं टॅलेंट बघायला. हो मानसी, तू अजून छान छान करत राहा, तुझ्या इम्प्रूव्हमेंट होऊ दे अजून अजून. रामचंद्र दादा म्हणजे चालतं मी बघतो. हो दादा नक्की बघा, आवडलं तर नक्कीच. माझे काही सबस्क्रायबर किंवा एवढे काही जास्त नाही आहेत, पण मी नुकती सुरुवात केली आहे आणि माझ्या चॅनलमध्ये मी काही फेक दाखवणार नाही, जे आहे ते आहे. त्यामुळे तुम्हाला नक्की आवडेल माझं चॅनल. प्रणव जाधव, कोकणातील माणसं साधी भोळी. नमस्कार प्रणव दादा, स्वागत आहे पुन्हा एकदा. निलेश दादामध्ये मराठी जोडी चॅनल आपल्या महाराष्ट्राच्या यूट्यूब लाईव्हची शान आहे. जर कुणी अजून त्यांना सपोर्ट केला नसेल तर नक्की करा. हो दादा, निलेश दादा, मराठी जोडी ही खूप छान चॅनल आहे त्यांचं, तर सर्वांनी त्यांना प्लीज सपोर्ट करा, अजूनही ती पुढे जाऊ दे. निलेश दादा, थांब ग मानसी का निघून गेली काय माहिती अचानक. मानसीला राग आला का? नसेल. तर मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. दीपाली चाळके, हाय ताई, कुठे आहात? मी दीपाली ताई, कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जॉईन करा. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी, कोकणातलं चॅनल आहे. चॅनलला व्हिजिट द्या आधी, बघा, आणि तुम्हाला आवडलं तर नक्की जॉईन व्हा आणि बेल आयकनवर क्लिक करा. HVS राम राम, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा लाईक करून. दीपक पाटील, अपना चॅनल चलाओ, नाव काय आहे? दीपक दादा, मी आहे प्रीतिया कोकणची माणसं साधी भोळी, हे चॅनलचं नाव आहे. मी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कोकणातली. तर नक्की एकदा माझ्या चॅनलला भेट द्या आणि आवडल्यास नक्की जॉईन व्हा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका दादा. मी कराडमधून बोलते. दीपाली ताई, तुम्ही कराडवरून बोलताय. मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली ताई, दीपाली ताई. HVS, मी उत्तराखंड से हूँ. स्वागत है आपका, उत्तराखंड से हो, देवभूमि से. श्रेयस बोर्डे, कैसे हो भाभी जी आप? मैं ठीक हूँ भाई, आप कैसे हो, कहाँ से हो, जल्दी बताओ. रामदास अर्जुन, नमस्कार अर्जुन दादा, स्वागत आहे चॅनलला. संदीप भुजबळ, आज काय स्पेशल व्हेज?
छोले आणि राईस. हाय सुशील, हाय ताईजी, नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. डबल टॅप करा, सगळ्यांनी डबल टॅप करा मंडळी. सर्वेश रासम, हॅलो सर्वेश, स्वागत आहे लाईव्हला. दत्ता माळी, नमस्कार ताई, नमस्कार. जेवण करायला या, लाईक केला आहे, धन्यवाद दत्ता दादा. स्वागत आहे माझ्या चॅनलला, स्वागत आहे सर्वांचं, स्वागत आहे. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. संदीप भुजबळ 9 नंबरला केलं, धन्यवाद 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 संदीप दादा. तुम्हाला तर काही सांगायची गरज नाही, तुम्ही सर्वजण करताच लाईक. पटापटा लाईक करा सर्वांनी, आणि जर नवीन चॅनलला असाल तर जॉईन पण नक्की करा, आणि पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. हार्ट हॅकर, हॅलो हार्ट हॅकर, 10 नंबर लाईक डन, थँक्यू. मनोज नरवते, हाय अक्का, हॅलो नमस्कार मनोज दादा, स्वागत आहे. नमस्ते मॅम हार्ट हॅकर, नमस्ते नमस्ते सबको नमस्ते, सर्वांना माझा नमस्कार. मनोज नरवते, अक्का भोजनम चेसरा, जेवायला येऊ का? या, येते येते. सर्वेश दादा म्हणता 11 नंबर लाईक, थँक्यू सर्वेश. मनोज दादा थँक्यू सो मच. सर्वांनी डबल टॅप करून लाईक करा. हार्ट यू मोस्ट वेलकम. थंडी लागायला सुरुवात झाली. तर मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मृदुल गेला ना ताई बिग बॉस मधून, तुझी फर्स्ट रिॲक्शन काय आहे? माईक प्लीज. निलेश दादा, मृदुलचा फॅन फॉलोविंग जास्त होता म्हणून त्याला म्हणजे ऑडियन्सने घालवलं, त्यांच्यातून घालवलं. जर त्याला ऑनलाईन जर वोटिंग म्हणजे जर केलं असतं तर तो गेला नसता. त्यामुळे हा बिग बॉसचा गेम होता, आणि त्याचा गेम तर मला काय एवढा आवडला नव्हता. त्याला ह्याला एवढंच करत होता, स्वतःचा स्टँड नव्हता, त्यामुळे गेला तर एवढं काही खास नाही वाटलं मला. अमित वनरक्षक, नमस्कार अमित दादा, स्वागत आहे चॅनलला. मानसीला हाक मारा. अमित दादा, सर्वेश दादा मध्ये स्वेटर काढायचं नाही ना? काढणार, आता काढणार. रणजित दादा, हॅलो आमचं छान छान गोड दिदी. रणजित दादा धन्यवाद धन्यवाद. सर्वांनी प्लीज डबल टॅप करा. हार्ट अटॅक, सर्दी झाली बाबा आता, एरोप्लेन क्रॅश झाल्यासारखं आवाज ऐकावा लागेल. नाही, मला सर्दी झालीच नाहीये, थंडी लागायला लागली. अमित वनरक्षक, ताई लाईक, थँक्यू थँक्यू थँक्यू. सर्वेश दादा मध्ये आत मानसी नाही का? मानसी आलेली गेली. रोहम मिनी ब्लॉग, तुम्ही कुठे राहता? मी सिंधुदुर्ग जिल्ह्यात राहते, सिंधुदुर्ग जिल्हा. अमित वनरक्षक, चला बी म्हणजे काय? तुम्ही पण चाललाय का? मानसी नाही म्हणून. सुधाकर साठे, कसं काय मॅडम, काय चाललंय? मी मस्त चालली आहे दादा, खूप छान आहे. पटापट लाईव्हला जॉईन व्हा मंडळी, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. सुधाकर दादा, माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज डबल टॅप करून लाईक करा आणि जॉईन व्हा माझ्या चॅनलला. टोटली ॲग्री, नाईस, छान ऑब्झर्वेशन आहे. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. हां, त्याचा गेम प्लॅन काही नीट नव्हता. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. अनुराग, हॅलो अनुराग, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. सुभाष गवंडे, सुभाष दादा स्वागत आहे लाईव्हला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. अभि बंगर, अभि दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज नवीन असाल तर डबल टॅप करा आणि जॉईन व्हा चॅनलला. सर्वेश दादा म्हणतायत मुलं स्कूलला गेली काय? नाही, 2 दिवस स्कूलने सुट्टी दिली आहे, त्यामुळे नाही गेली आहे, ऑनलाईन क्लास चालू आहेत. अनुराग, जेवण झालं का? जेवण नाही, मुलं जेवली, आता मिस्टर आले की आम्ही जेवू. तुमचं सर्वांचं जेवण झालं का? अनुराग दादा, सर्वेश, अभि दादा, सुभाष दादा,
तुमचं जेवण झालं का? निलेश दादा तुझं जेवण झालं का? मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलचं नाव आहे मंडळी. हो झालं. वा वा, आज काय स्पेशल होतं अनुराग दादा? निलेश दादा म्हणते काय वाटते आता नेक्स्ट कोणाचा नंबर लागाय इविक्शनसाठी? कुनिका कुनिका वाटू शकते मला, किंवा मालती नाही जाणार असं मला वाटतं. कुनिका जाऊ शकते. हो मी जेवलो. तुला काय वाटतं निलेश दादा कोण जाईल? सर्वेश रासम हो मी जेवलो. आपला मराठी वाघ तर अजिबात जाणार नाही. तो टॉप 5 मध्ये असणार. टॉप 3 मध्ये तर असायलाच पाहिजे. तो मराठी वाघ तर आपला टॉप 3 मध्ये असायलाच पाहिजे. निलेश दादा मला असं वाटतंय ना, हा गेम फक्त ह्याच्यासाठी बनवलाय. म्हणजे ऑब्झर्वेशन आहे की हा गेम फक्त पैसे खरेदी करून मला वाटते मिळालेला असेल. कारण मला असं वाटतं की जो कोण आहे तो सिंगर अमाल, तर त्याच्यासाठी बनला आहे हा गेम. तो एवढा पैसेवाला आहे त्याचा बाप की हा गेम खरेदी करू शकतो. तर त्याला अजून कोण ओळखत नव्हतं असं मला वाटतं. त्याला एवढं कोण ओळखत नव्हतं. त्याच्याकडे प्रोजेक्ट नाही आहे. त्यासाठी त्याला या शोमध्ये ढकलण्यात आलं आहे आणि त्याला जिंकून आणायचं आहे. त्यासाठी सगळ्यांचे बळीचे बकरे दिलेले आहेत असं मला वाटतंय. मला वाटतं की लास्टला त्याला जिंकवणार आहे. टॉप 3 मध्ये तो असणार आणि टॉप 1 ला तो असणार असं मला वाटतंय. जर असं झालं तर हे बिग बॉस मला अजिबात नाही आवडणार. निलेश दादा म्हणतोय अश्नूर. बघू आता कोण जातंय ते. अनुराग आज अळूचे वडी आणि वरण भात. वा वा वा, अळूची वडी काय भारी, एक नंबर. NP जेवला. कुणाल भोसले नमस्कार कुणाल दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कुठून बोलताय नक्की सांगा. निलेश प्रणित ग्रँड फिनाले फिक्स आहे ग? हो हो. कुणाल दादा म्हणतायत हाय हाय कुणाल दादा. मिनर GK आहे माझ्या मते. टॉप 2 मध्ये GK आणि फराना. बघू आता काय होतंय. सर्वेश ताई तुम्हाला, कारण मी अजूनपर्यंत बघत आले की सलमान खानने ह्याला आम्हाला कधीच बोलताना दिसला नाही. कधीच बोलला नाही तो. ताई तुम्हाला सर्दी झाली आहे का? डॉक्टरकडे जाऊन या, अंगावर काढू नका. अरे देवा, मला सर्दी नाही झाली दादा. सर्वेश दादा मला सर्दी नाही होत. वन लव फ्रेंड हॅलो. कसा आहात तुम्ही दादा? स्वागत आहे माझ्या चॅनलला. हाऊ आर यू डिअर? हाऊ आर यू डिअर? आय एम फाईन. फ्रेंडचं फ्रेंड केलात दादा? मी फ्रेंड बोलते. स्वागत आहे माझ्या चॅनलला. आय एम गुड. ओके, जेवलात का तुम्ही? मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला छान छान माझे व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलला, तर नक्की जाऊन एकदा पहा कोकणची माणसं साधी बोळी. आणि आताच मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला गुरुद्वाराचा. तो तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मला. आणि कोकणातले व्हिडिओ पण आहेत तेही जाऊन नक्की पहा. सर्दी झाली आहे असंच करता तुम्ही? नाही नाही, मला सर्दी नाही झाली. बिरुदेव पाटील कुठून आहात? बिरुदेव दादा मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला विजिट द्या आता आणि पहा कसं वाटतंय ते. आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका जर तुम्ही जॉईन झालात तर. वन लव फ्रेंड नॉट नाव, आय हॅव टाईम टू लंच. ओके ओके, टाइम आहे का तुम्हाला जेवायला? वा वा. सुप्स पहाड़ी हेलो सुप्रिया दीदी, स्वागत आपका स्वागत है मेरे चैनल पर. कचरा सेठ हंस रहे हैं. कचरा सेठ क्या कर रहे हो? आपका पैसा मिल गया ना अगर? सुप्स पहाड़ी मैडम बोलिए मैडम जी. वन लव फ्रेंड लुकिंग वेरी ब्यूटीफुल डियर. थैंक यू सो मच. सुप्स पड़ी खाना बन गया? हाँ हाँ, खाना तो बन गया. खाना बना के मैं अभी लाइव कर रही हूँ. वन लो फ्रेंड यू हॅड युअर लंच? टाईम आहे, मिस्टर येणार त्यांच्यासोबत जेवणार मी.
कचरा सेट हस क्यू रे हो के कचरा सेट हसताय कशाला. ब्रुदेव पाटील शिवाजी महाराजांचे मावळे आम्ही. हो का दादा खूप भारी. सर्वेश रासम ओके टेक केअर यू. सर्वेश दादा वन लव फ्रेंड व्हॉट स्पेशल टुडे. छोल्याची भाजी आणि राईस. सुसपाडी कौन है कचरा सेट. कचरा सेट ये ऊपर है देखो उनको. कचरा सेट रडून राहिलो अजून नाही भेटले पैसे. का तुम्ही उगाच तुम्हाला पैशाची हाव जास्त झाली दादा. डबल भेटणार म्हणून तुम्ही पैसे गुंतवलात आता कुठे पैसे गेले. रामदास निवते नमस्कार रामदास दादा स्वागत आहे चॅनलला. प्लीज जर नवीन असाल तर डबल टॅप करून लाईक करा. खा लिए सुप्स बोल रहे छोले हम कल खा लिए इसलिए हम आज खा रहे कल खा रहे थे ना इसलिए. निलेश दादा म्हणते काय झाले पैसे कसे गेले कचरा सेटचे काय झाले नक्की. कचरा सेटने दिलेले डबल पैसे करायला आणि पळून गेला तो माणूस. सुप्स पहाडी लाईक डन. थँक्यू सो मच. ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी प्लीज लाईक करा चॅनलला डबल टॅप करून. डबल टॅप करून लाईक करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. योगीराज भालेराव फोटोग्राफी. हाय योगीराज कुठून बोलताय तुम्ही. स्वागत आहे माझ्या चॅनलला. सुस पहाडी वेलकम. वन लव फ्रेंड ओ व्हेरी नाईस मिस्टर अँड मिसेस अँड लंच हॅपी लंच डे. हां दादा मला माझ्या मिस्टरांशिवाय मला जेवायला जमतच नाही. तर त्यांची वाट मी सारखी बघत असते की ते येणार आणि मी जेवणार. निदान तेवढं नशिबात असतं आपल्या. बाकी काय आठवणार ना लाईफमध्ये. एकत्र जेवून बसलो हेच तर खूप आहे. नाही तर आताच्या जिंदगीमध्ये ते पण मुश्किल आहे की नवरा बायको एकत्र बसून जेवतायत. कचरा सेट तो राजू श्याम आणि बाबूराव माझे पैसे घेऊन पळाले. कचरा सेट पलाली निलेश आता शिरा पडो. कोणाला दिले पैसे. महाराष्ट्रातला आहे का. नाही रे हेराफेरी मधला राजू श्याम आणि बाबूराव. अरे निलेश दादा हेराफेरी मधला राजू श्याम आणि भालेराव बाबूराव हे त्यांचे पैसे घेऊन पळाले. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आज काय लाईव्हला पटापटा माणसं येत नाही आहेत. लाईक वाढत नाही आहेत. पटापटा लाईक करा मंडळी. मानसी तू कुठे गेलीस. लाईव्ह सोडून गेलीस का ग. निलेश दादा हसतोय. बाबूराव कचरा सेट भालेराव नाही बाबूराव. अरे बाबूराव का पैसा. बाबूराव तो भाग गया. तो डायलॉग काय आहे हेराफेरी मधला. बाबू भैया. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुम्हाला खूप छान छान व्हिडिओ भेटणार आहेत. कोकणातले छान छान व्हिडिओ आहेत. नेचर व्ह्यूज पण आहेत आणि एवढे शॉर्ट्स खूप भारी आहेत ना. तुम्ही बघा एकदा चॅनलला व्हिजिट करा आणि मग मला सांगा की माझं चॅनल कसं वाटलं. कमेंट छान छान करा त्या चॅनलला आणि नक्की जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आणि ज्यांनी डबल टॅप नाही केलं त्यांनी प्लीज डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. तर कचरा सेट आता नेक्स्ट प्लॅन काय आहे. तिप्पट करायचे की दुप्पट करायचे नक्की सांगा. कचरा सेट यावेळी कसे पैसे करणार. तिप्पट करायचे. माझ्याकडे द्या तिप्पट करायला पैसे. कचरा सेट माझ्याजवळ द्या मी तिप्पट करून देईन. पण 3 रुपयेच द्या मी 306 देईन तुम्हाला. बघा निलेश दादा म्हणतोय वन ऑफ द ग्रेट मूवी हेराफेरी. यार दादा ती हेराफेरी आणि अशी बनवी हे 2 पिक्चर आहेत ना एवढे हसून हसून पोटात दुखतं ना. मानसी ताई बोलायची बंद झाली का. हा ती बोलत होती आणि काय झालं काय माहिती. बाय म्हटलं आणि निघून गेली. कचरा सेट देवी प्रसादला पकडायचे.
ठीक आहे, मग आपण माणसं पाठवूया देवी प्रसादला पकडायला. सर्वेश दादा म्हणतो, निलेश दादा म्हणतो 3चे तिप्पट नाही, 6 नाही, 9 होतात. होय होय. गणित कच्च दादा, गणित कच्च. गणित एकदम कच्च ना. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. तुम्हाला माझ्या चॅनलला येऊन छान छान गप्पा मारायच्या असतील तर नक्की जॉईन व्हा. सुप्स पहाड़ी हंस रही है. नीलेश दादा भी हंसतोय. वन लव फ्रेड ओ व्हेरी नाईस. ऑफ कोर्स हस्बैंड स्पीक व्हेरी स्वीट आफ्टर लंच विथ स्वीट डेझर्ट. व्हेरी नाईस. गॉड ब्लेस यू बोथ ऑफ यू. थँक्यू फ्रेंड. थँक्यू सो मच. मी तुम्हाला सर्वांना एक जीकेचा क्वेश्चन विचारते. मला सांगा, महाराष्ट्रातील सर्वात मोठं शहर कोणतं आहे महाराष्ट्रातील? आपण जीके खेळूया. तर प्लीज नक्की सांगा मला. महाराष्ट्रातील क्या मूवी की बात कर रहे हैं? हाँ हेरा फेरी की बात कर रहे हैं. कचरा सेट बोल रहे, चष्मा कुठे गेला माझ्यासारखा चष्मा लावल लागेल नाही तर बड़े काज का. मुंबई. सुप्स पहाड़ी मुंबई. अरे वाह, सुप्रिया दीदी ने अच्छे से आंसर दिया है. महाराष्ट्र का सबसे बड़ा शहर मुंबई है. वेरी गुड सुप्रिया दीदी, थैंक यू सो मच. नीलेश दादा बोलते कचरा सेट, मुझे तो इस प्रीतिया के नज़र में ही खोट लग रही है. भाई तेरा भाई है या तू बचा हुआ पैसा मुझे दे, मैं देख तुझे करोड़पति बनाता हूँ. एनपी, हॅलो एनपी, स्वागत आहे चॅनलला. पटापटा लाईक करा चॅनलला. सुप्स पहाड़ी पुणे नहीं, मुंबई ये है महाराष्ट्र का सबसे बड़ी सिटी. ओमकार परीत, क्लैपिंग करा सुप्रिया दीदी के लिए और गोल्ड मेडल दीजिए सुप्रिया दीदी के लिए. भावेश मोरे, हाय भावेश, स्वागत आहे चॅनलला. ओमकार परीत, स्वागत आहे ओमकार. पटापट लाईव्हला सगळ्यांनी डबल टॅप करा आणि नवीन असाल तर जॉईन व्हा. कचरा सेट पहिले तू दे डायलॉग. डायलॉग. भावेश मोरे, कशी आहेस? मी मस्त आहे भावेश, तू कसा आहे? विजय फटंगरे, नमस्कार वहिनी साहेब, झाले का जेवण? विजय दादा, जेवण झालं पण जेवायचं आहे. मुलं जेवली, तुम्ही जेवलात का? नक्की सांगा मला. आणि नवीन असाल चॅनलला तर प्लीज व्हिजिट द्या. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला नक्की. आणि बेल आयकनवर क्लिक करायला दादा विसरू नका, जेणेकरून चॅनलला तुम्हाला नोटिफिकेशन येत जातील जेव्हा मी लाईव्ह घेईन, एखादा व्हिडिओ टाकीन, शॉर्ट टाकीन तेव्हा. शीतल अलबट्टे, महाराष्ट्राचे सर्वात मोठे शहर मुंबई आहे. बरोबर शीतलताई, खूप छान. शीतलताई आणि सुप्रिया दीदींसाठी टाळ्या वाजवा. क्लॅप फॉर सुप्रिया दीदी अँड शीतलताई. ऋषिराज, निलेश दादा बोलतोय नाईस सुप्रिया. ऋषिराज बोलते हाय ऋषिराज दादा. पटापटा सर्वांनी लाईक करा चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी. वन लव फ्रेड, औरंगाबाद आई थिंक नहीं, मुंबई है हमारा सबसे बड़ा शहर महाराष्ट्र का. सुप्रिया दीदी बोल रही है पुणे सेकेंड. हाँ पुणे सेकेंड होगा, लेकिन फर्स्ट तो महाराष्ट्र का मुंबई है. सुप्स पहाड़ी, सब्सक्राइब भी. हाँ सुप्रिया दीदी को भी सब्सक्राइब भी कीजिए. उत्तराखंड से है, मेरी प्यारी दोस्त है सुप्रिया दीदी. 2019 से 18 से मेरी दोस्त रही है ये सुप्रिया दीदी. रोहित लॉग, हाय रोहित, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कुठून बोलते? ओमकार परीत, हाय मानसी कुठे आहे? मानसी नाही आहे. आकाश जाधव, नमस्कार आकाश दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला.
कचरा सेट कुठे गायब झाला तो? रोहित दादा म्हणतोय जेवण झालं का? रोहित दादा जेवण माझं झालं नाहीये, जेवणार आहे मिस्टर आले की. विक्की दामोदर, हॅलो विक्की दादा, स्वागत आहे लाईव्हला. कुठून बोलताय? प्रत्येकाने मला सांगा कुठून बोलतायत ते. वन लव फ्रेंड, ओके वन लव फ्रेंड. प्लीज जरा प्रत्येकाने जॉईन व्हा माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बळी. दोन टाईम लाईव्ह असतं, दुपारी 1:15 वाजता आणि संध्याकाळी 8 वाजता. कचरा सेट बोले मैं जरा फिर से लक्ष्मी चीट फंड ये राजू को पकड़ने बाय बाय. ओके ओके कचरा सेट, जाओ राजू को पकड़ने. कचरा सेट, मेरा पैसा डूब गया. ओमकार परीत, क्लॅपिंग करतोय. काय करतोय ओमकार? विजय दादा म्हणते माझे जेवण झाले, लाईक पण केले. विजय दादा प्लीज चॅनलला जॉईन पण व्हा आणि बेल आयकनवर क्लिक करा. बाळासाहेब माळी, तू कशी आहेस? बाळासाहेब दादा मी छान आहे, तुम्ही कसे आहात? चॅनलला पटापटा डबल टॅप करा. सर्वेश रासम म्हणतात बाय बाय. सर्वेश दादा स्वागत उद्याच्या लाईव्ह, संध्याकाळच्या लाईव्हला नक्की आहे. विकी दामोदर, हॅलो विकी दामोदर. अक्कलकोट वरून बोलताय का? अक्कोट लिहिलात म्हणून म्हणते. सचिन शेलार, पुणे महाराष्ट्र. सचिन दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी. प्लीज प्रत्येकाने डबल टॅप करा आणि चॅनलला जॉईन व्हा. आणि तुम्हाला जर चॅनलला जॉईन झाला तर तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. वन लव फ्रेंड बोलते ओके गुड डे विथ हॅपी लंच, कीप स्माइल ऑन युअर फेस ऑलवेज, गॉड ब्लेस यू ऑल विथ लॉट्स ऑफ लव, टाइम टू गो जेम. थँक्यू सो मच फ्रेंड, थँक्यू सो मच. खूप छान प्रेम देता तुम्ही आम्हाला, खरंच छान ब्लेसिंग दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा परत लाईव्हला नक्की या, भेट द्या. बाय, काळजी घ्या. विजय दादा म्हणतात वहिनी साहेब तुम्ही खूप छान दिसता. थँक्यू विजय दादा, थँक्यू सो मच. प्लीज डबल टॅप करा, लाईक करा आणि चॅनलला जॉईन व्हा सबस्क्राईब करून. नकुल दादा, तर काय ताई तुम्ही मला विसरले आता, ते मला माहिती पडलं. नकुल दादा तू येतच नाही, मी कशी विसरणार? तू येतच नाही लाईव्हला. मंडळी पटापटा सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. तर मंडळी मी दुसरा प्रश्न विचारते महाराष्ट्रातल्या लोकांना की आपल्या महाराष्ट्राची स्थापना कधी झाली? मला सांगू शकाल का आपल्या महाराष्ट्राची स्थापना कधी झाली? नकुल दादा म्हणते मी येतो पण मी कमेंट नाही करत, लाईक करतो आणि जातो. मग दादा एक कमेंट करायची ना, असं कसं? सचिन दादा म्हणतात कोकणातून कुठून आहात ताई? मी आहे दादा कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. प्लीज पटापटा लाईक करा चॅनलला आणि नवीन असाल तर प्लीज जॉईन व्हा. 1 मे 1961 ना? नाही दादा, रॉंग आहे आन्सर, रॉंग आहे. पटकन सांगा मला की महाराष्ट्राची स्थापना कधी झाली? आपल्या महाराष्ट्राची जी स्थापना झाली ती कधी झाली? पटकन उत्तर द्या मला. सचिन शेलार, 1 मे 1950. नाही आन्सर 1 मे 1950 नाही आहे. पटापट उत्तरं द्या मंडळी. ज्यांना ज्यांना येतंय त्यांनी मला प्लीज पटापट उत्तरं द्या की आपल्या महाराष्ट्राची स्थापना कधी झाली? निलेश दादा म्हणतात शिरा पडो. अरे यार, शिरा पडो. मला दादा फक्त शिरा देव, पडो नको. निलेश दादा उत्तर सांग. सचिन दादा तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा. ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांनी प्लीज नक्की सांगा की आपल्या महाराष्ट्राची स्थापना कधी झाली, जेणेकरून आपलं जीके चांगलं होईल. एक मला इथं हे दादांनी, एक कोणत्या तरी दादांनी मला हे सजेशन दिलेले की ताई तुम्ही जीकेचे क्वेश्चन विचारा, ज्यामुळे आपल्या ज्ञानातही भर पडेल. त्यामुळे मध्ये मध्ये बोलता बोलता आपले जीके पण चांगलं होईल. तर मंडळी पटापट उत्तर द्या. आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? सचिन दादा म्हणताय 1 मे 1960. वा वा वा, व्हेरी गुड सचिन दादा, स्वागत आहे. निलेश दादा, ओमकार दादा, सर्वांनी टाळ्या वाजवा. ओमकार आठवले म्हणतात 21 लाईक. बाय बाय ताई. हा तर बाय, लाईक करायलाच येतो ओमकार दादा, स्वागत आहे ओमकार.
सचिन शेलार दादांनी सांगितले, बरोबर आन्सर दिले की आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. बरोबर. ओ चैत्राली, हाय चैत्राली, स्वागत आहे. 1960 निलेश दादा म्हणतात बरोबर. व्हेरी गुड, खूप छान आन्सर दिला आहे सचिन दादांनी. सचिन दादासाठी क्लॅपिंग. तर मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. खूप छान छान गप्पा मारायचे आहेत, छान छान उत्तरं पण देऊया, त्यात त्यात आपलं जी के पण स्ट्रॉंग होईल. आणि आपल्या बिग बॉसमध्ये पण जी के स्ट्रॉंग आहे बघा की, मग आपलं जी के का खराब करताय. चैत्राली म्हणते जेवलीस का ताई तू? नाही ग, मिस्टर येणार, मिस्टरांसोबत जेवणार. तर मंडळी पटापटा छान छान उत्तरं द्या. निलेश दादा खूप छान. सचिन. चैत्राली म्हणते जेवलीस का ताई? नाही ग चैत्राली, तुझे मिस्टर किती वाजता येतात कामावरून? 3:30, 3:15, 3 हे त्यांचं टायमिंग आहे. तर मला सांगा, सध्याचे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहे? सगळ्यात सोपा प्रश्न घातलाय मी. आपल्या सध्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? नक्की सांगा. बिझी काय? बिझी असतात रे, काय करतल आमच्यासाठी. देवेंद्र फडणवीस. बरोबर दादा. क्लॅपिंग फॉर सचिन दादा. अरे दादा, सचिन दादा तर टीचर निघाले वाटतं. सचिन दादा टीचर आहात का? सगळ्या क्वेश्चनची उत्तरं देत आहेत तुम्ही. तर मंडळी पटपट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कोकणातले छान छान व्हिडिओ आहेत, नक्की जाऊन पहा. तर मला सांगा मंडळी, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? नक्की सांगा. गुरमवाडी कट्टामध्ये काल परवा खून झाला. तुम्ही सगळे स्वतःची काळजी घ्या, चोऱ्या खूप होत आहेत तिकडे. हो दादा, म्हणजे खून नाही झाला ना, त्यांना फक्त जखम झाली ना. मी वाचलं ते, पण त्यांचा खून नाही झाला, त्यांना जखम झाली ना. तुम्ही तिकडे राहता का? बिझी नाही ग, बस काय इतका सोपा नको. हे दादा म्हणतात की गुरामवाडी कट्टामध्ये काल परवा खून झालेला. तुम्ही सगळे स्वतःची काळजी घ्या. जे कोकणात राहतात त्यांनी प्लीज स्वतःची काळजी घ्या, चोऱ्या खूप होत आहेत ना तिकडे. तर खरंच आहे, होत आहेत चोऱ्या. काय करणार, माणसांची नियत बदलली आहे, त्यामुळे कोकणात पण आता चोऱ्या व्हायला लागल्या. पहिल्या काळी लोक म्हणजे पहिल्या काळी लोक नुसती दरवाजाला कडी घालायची आणि निघून जायची. पण आता असं होतंय की एकमेकांवर विश्वासच राहिला नाही. आता विश्वासाच्या पात्राचे लोकच राहिले नाही आहेत. निलेश दादा म्हणतात गोदावरी. हो हो निलेश दादा, बरोबर बरोबर, गोदावरी आन्सर आहे. खूप छान दादा, लय भारी. तू लय भारी निलेश दादा आणि सचिन दादा, लय भारी तुम्ही, एकदम लय भारी. तर खरंच खूप भयानक होतं ते, की एका बाईला म्हणजे ती जखमी झाली की वारली हे कळलं नाही. तर मला अजून एक सांगा की निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? मी गडिंग्लजचा आहे, माझी बायको तिकडची आहे, ती सांगत होती की ती बाई वारली आहे. बापरे, गुरामवाडीमध्ये. बापरे बापरे बापरे. यार, लोक म्हणजे ही काय बाहेरची लोक आलेली नसणार दादा, तिकडचीच लोक असतील. काय माहिती बाहेरची आलीत काय, कुठली अजून काय भेटलं नाही, काय नाही. 37 डिग्री सेल्सिअस. बरोबर निलेश दादा, हुशार आहेस तू. सौरभ हे आता इमोशनल होईल. सौरभ ही आता इमोशनल होईल. नाही, आता मी एवढी इमोशनल नाही होणार, कारण कलियुग आहे, कलियुगात काहीही होईल, सांगता येत नाही. तर निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान हे 37 डिग्री असतं. हे उत्तर बरोबर आहे.
निलेश दादासाठी सर्वांनी टाळ्या होऊन जाऊ द्या. निलेश दादा ताई नको प्लीज इमोशनल यार. नाही रे दादा इमोशनल नाही होत. मदन पाटील हॅलो. मदन दादा थँक्यू. स्वागत आहे माझ्या चॅनलला. मदन दादा चॅनलला डबल टॅप करा. सचिन शेलार 98 फेरनहाईट. माहिती नाही मला फेरनहाईट काय असतं ते. मी सर्दी अभ्यासाची कच्ची आहे आणि तुमचं जीके घेते. मीच अभ्यासाची कच्ची. सौरभ धने सांगायचं एवढंच की सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. हो हो मंडळी, सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. कुठेही राहा तुम्ही, पण प्लीज स्वतःची काळजी घ्या. माणसांना ओळखा हीच विनंती आहे. मदन दादा म्हणतायत हाय. मदन दादा कुठून बोलते? मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून बोलते. सचिनचे पण बरोबर आहे 98.7 हां बरोबर. सचिन दादा तुमचंही स्वागत आहे. इथं फक्त दोनच हुशार मुलं आहेत, ते म्हणजे निलेश दादा आणि सचिन दादा. बाकी सगळी आम्ही ढब्बू आहोत. तर जय सचिन दादा आणि जय निलेश दादा. हुशार पोरा दोघच आहेत वर्गात, बाकी सगळे आम्ही फक्त बघतोय. ह्याला आम्हाला टीचरने आम्हाला उठवायला नको. रे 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 देवा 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 राम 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 असं करतोय आपण. नझीम शेख हाय. प्रीती हाय. नझीम कुठून बोलताय? स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज जॉईन व्हा माझ्या चॅनलला आणि डबल टॅप करा मंडळी. मदन पाटील कोणत्या गावातून? मदन दादा मी सिंधुदुर्ग गावातून बोलते. सचिन शेलार सेल्सिअस आणि फेरनहाईट मध्ये तापमान मोजले जाते. बरोबर हो दादा बरोबर. व्हेरी गुड. अजून काय प्रश्न विचारू? हां एक छान क्वेश्चन विचारते मी. मदन दादा म्हणतात मॅडम ओके मॅडम. दादा चॅनलला जॉईन व्हा माझ्या. छान व्हिडिओ आहेत. नक्की चॅनलला व्हिजिट द्या आता आणि जर आवडल्यास नक्की जॉईन करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. असे अगं तसे नाही बरे वाटते. बिना गुगल सर्च करतात किती डोकं अजून चालते ते बघायला. हो का? भारी भारी दादा. जय भवानी माता कला मंच. जय भवानी दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. सचिन दादा म्हणतात मी एक प्रश्न विचारू? हा सचिन दादा विचारा विचारा. शशी शुभ्रमण्यम ताई महेश कांबळे माझा जवळचा मित्र, त्याचं लग्न ठरलंय, त्याला अभिनंदन करा. महेश कांबळे तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलला आणि तुमचं लग्न ठरलंय. आम्हाला लग्नाला पत्रिका द्या, आम्ही लग्नाला नक्की येऊ आणि हॉलचा ॲड्रेस नक्की पाठवा जेणेकरून माझ्या लाईव्हला सगळी मंडळी तुमच्या लग्नाला येतील. आणि खूप खूप अभिनंदन. कधी लग्न आहे तेही कळवा. जय भवानी म्हणतात. तुम्ही कुठे असता? मी असते कोकणातली. जय भवानी माता कला मंच. बाय दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करून चॅनलला लाईक करा. निलेश हा विचार सचिन. जय भवानी माता कला मंच. नमस्कार. थँक्यू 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 सो मच. जय भवानी माता कला मंच. सचिन दादा महाराष्ट्र राज्य प्राणी कोणता? महाराष्ट्राचा राज्य प्राणी महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोल्हापूरला कधी येत आहे? येणार दादा येणार. कोल्हापूरला तांबडा पांढरा रस्सा खायला नक्की येणार. सीमा राठोड इथं येतंय का? महाराष्ट्राचा राज्य प्राणी, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोण आहे? येतंय का? कोल्हापूरला कधी? सीमा राठोड. नमस्कार सीमाताई स्वागत आहे माझ्या चॅनलला. जय भवानी माता कला मंच. नमस्कार. टॉप आहे क्वेश्चन करणारे गुगल सर्च कर. निलेश दादा गुगल सर्च कर पटकन पटकन. मला करायला जमणार नाही पण पटकन कर. कॉपी करूया पटकन. ना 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 गाय. हो का? गाय गोमाता. खरंच यार अशा क्वेश्चनमुळे आपला जीके किती सुधारेल ना. लाईव्हवर आपण गप्पा मारतो त्याबरोबर त्याचसोबत एक म्हणजे 10 जरी आपल्याला क्वेश्चन आले ना तरी खूप मोठी गोष्ट आहे. सुंदर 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 कोल्हापूर. सुरेश सोळंके. सुरेश दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोल्हापूरहून बोलताय का? खूप खूप छान.
प्लीज चॅनलला व्हिजिट द्या आणि जॉईन व्हा चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डबल टॅप करा. अजून कोणी डबल टॅप केलं नाही आहे, प्लीज डबल टॅप करा मंडळी. मंडळी डबल टॅप करा प्लीज, चॅनलला डबल टॅप करा. 24च झाले आहेत, 25, 26, 30 पर्यंत तरी पोहोचवा मंडळी. काय तुम्ही विसरलात आम्हाला लाईक करायला? सांगावं लागतं का? जय भवानी माता. शेकरू वाटतं. चैताली ताई म्हणतायत, कुठे मेसेज गेला चैताली ताई तुमचा? कोणी पण गुगल नाही करायचे. चिटिंग नाही करायची. मंडळी 30 वर पोचवा. काय मंडळी तुम्ही 26 वर पोचवताय? मदन पाटील बैलगाडा. बैलगाडा वय काय पण दादा सांगतायत, बैलगाडा राज्य प्राणी आहे. सचिन दादा नाही, गाय नाही. जय भवानी, जय कला भवानी कला माता कला मंच. नमस्कार दादा, स्वागत आहे. सचिन दादा म्हणतात बरोबर शेकरू. हो का दादा? बरोबर, व्हेरी गुड. तर आपला राज्य प्राणी आहे शेकरू, महाराष्ट्रातला. विचार करा ना जरा, राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? राष्ट्रीय पक्षी सांगा कोणता आहे, प्लीज पटापटा सांगा. नाना दादा प्लीज डबल टॅप केलात का? निलेश दादा, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त कोणता प्राणी, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त कोणता प्राणी, काय कोणता प्राणी आढळतो? साप आढळतात महाराष्ट्रात मला वाटतं. जय भवानी कला मंच. सचिन दादा म्हणतात मोर हा राष्ट्रीय पक्षी आहे. बरोबर दादा, सचिन दादा बरोबर, मोर हा राष्ट्रीय पक्षी आहे. चैत्राली मनस्वी ताई, मनस्वी तुमचा लाईव्ह बघायला चालू केला हो का? हाय मनस्वी बाळा, कशी आहेस तू? हॅलो. शेकरू म्हणजे बकरी ना? नाही दादा, शेकरू. अरे निलेश दादा शिरा फोडो, काय रे तू? शेकरू म्हणजे बकरी असता का? तो एकदम असो तपकिरी, म्हणजे असो तपकिरी रंगासारखो ना एक असता तो. माडातली ह्या खाता, नारळाचे बोंडा बिंडा खाता तो, जास्त करून नारळ खाता. जय भवानी कला मंच टिक टिक. थँक्यू सो मच. सचिन दादा बकरी नाही, खारुताई सारखा दिसणारा असतो. हो हो दादा, मी पाहिलाय. गावात कधी कधी दिसतो नारळाच्या झाडावर पिकॉक. निलेश दादा म्हणते मोर आहे राष्ट्रीय पक्षी. बरोबर आहे निलेश दादा. जय भवानी कला माता, जय भवानी माता कला मंच. नाना दादा सगळ्यात जास्त लांब नदी कोणती आहे? गोदावरी दादा, सगळ्यात जास्त लांब नदी. आता मला सांगा, तुम्ही सर्वजण ते आवडीने खाता चहा, मग तो चहाचा शोध कुठे लागला पहिला? चहाचा शोध पहिला कुठे लागला मला सांगू शकाल का? सांगा पटापट सांगा की चहाचा शोध कुठे लागला? चहाचा शोध कुठे लागला? ताई तू औषध सांगितलेले मी केले, ते रात्री लावलं जरा, तिला फरक पडला आहे. धन्यवाद चैताली, खरंच खूप छान उपाय आहे तो. मी माझ्या मुलांसाठी पण करते. थँक्यू चैत्राली, तुझ्या मुलीला खरंच खूप बरं वाटलं ते ऐकून, मला बरं वाटलं. सुलक्षा म्हणता हू काय? निलेश दादा म्हणता गंगा. निलेश दादा म्हणता ब्राझीलमध्ये लागलो चायचो शोध. निलेश दादा काय सांगतं? विजय पाटील, हाय विजय दादा. मगाशी तुम्ही आलेलात माझ्या चॅनलला, खरं सांगा ते मी उत्तर, मला प्रश्न विचारलेलात तुम्ही. किशोर गंगणे, नमस्कार किशोर दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सचिन शेलार, आसाम. काय पण
आता सचिन दादा सांगायला लागलं UK, आधी सांगल्यानी आसाम. नाना दादा म्हणतात ब्राझील या गावी लागला. अरे बाबा माझ्या, काय हो दादा तुम्ही सांगा, कोकणात लागलो ना. मला सांगा, चहाचा शोध पहिला कोणत्या राज्यात म्हणजे कोणत्या देशात लागला? विजय दादा कोणता? AM कुठून आहेस तू? मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. गो जेवण काय केलं? आज छोल्याची आमटी केले गो आणि भात. आमच्याकडे काय मासे नाही होत. नाना दादा म्हणतात ताई तुमचं बोलणं खूप छान आहे. थँक्यू नाना दादा. प्लीज जॉईन केलात ना माझ्या चॅनलला नाना दादा? विजय दादा म्हणतात जपान. नाही नाही नाही, चुकीचं आन्सर आहे ते. जपान नाहीये. चहाचा शोध प्रथम कोणत्या राज्यात लागला, सॉरी देशात लागला? पटापटा उत्तर द्या मला. विजय दादा म्हणतात जपानला. काय दादा? किरण दादा म्हणतात खूप भारी दिसते. धन्यवाद किरण दादा. माझ्या चॅनलला जॉईन करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील. बेल आयकनवर क्लिक केलात की जॉईन झाल्यावर. किशोर गंगणे, भारतात नाही दादा, भारतात नाही लागलाय. सचिन दादा मला खरंच माहिती नाही. विजय पाटील, कोणता प्रश्न? चहाचा शोध प्रथम कोणत्या देशात लागला? जय भवानी माता कला म्हणजे या बाई कुठून आहेत? कुठल्या बाई? मी कोकणातून आहे दादा. ताई मानसी ताई आज लाईव्हला नाही आहे का? आलेली ग, ती गेली, काहीतरी काम असेल तिला मला वाटतं. निलेश, ब्राझीलमध्ये कॉफीचा शोध लागलो वाटता हा. विकास दादा म्हणताय इंग्लंड. विकास दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. कुठून बोलताय? इंग्लंडवरून का? इंग्लंडवरून बोलताय का? कला मंच, तुम्हाला किती पैसे आले आहेत? मला कुठून पैसे येणार दादा? विजय दादा म्हणतात इंडोनेशियात. अरे बापरे, आता दादा इंडोनेशियात पोचले विजय दादा. सुलक्षा ताईन सांगल्यान उत्तर. वा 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 वा, चीन मधून. बरोबर. आपला चहाचा शोध, पहिला चहाचा शोध लागला सर्वप्रथम चीन या देशात लागला. सर्वांनी सुलक्षा ताईसाठी टाळी वाजवा. सुलक्षा ताई याच्यावर सर्च केलंच वाटतं. नाना दादा, ताई तुम्ही रोज लाईव्ह येता ना? हो दादा, नाना दादा रोज लाईव्ह येते 1:15 वाजता आणि संध्याकाळी 8 वाजता. चॅनलला जॉईन व्हा आणि प्लीज बेल आयकनवर जाऊन क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करा जेणेकरून नोटिफिकेशन येतील तुम्हाला. इन्स्टा लाईव्ह. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा, स्वागत आहे लाईव्हला. सुहे एडिटर, कोकणी बोला ना. काय बोलावं कोकणी? जेवलास काय तुम्ही? काय जेवलास आज? मासे विषय होते की नाही? नाही, आज पडलो गुरुवार. आज मला बटाट्याची भाजीच असतली वाटता. एडिटर, मी तुमच्यासाठी कोकणी बोलली. सॉरी, कोकणी नाहीये, मालवणी येते मला. कोकणी ही भाषा नाहीये, मालवणी आहे. जय भवानी माता कला मंच हसतायत. सुलक्षताई, नाही गो, चिनात. होय गो, चिनातच लागलो. शेतकरी हप्ता, हाय शेतकरी हप्ता, कुठून बोलताय? प्लीज चॅनलला डबल लाईक करा, डबल टॅप करून लाईक करा. अरे 27च झाली, एवढी माणसं जमा झाली पण 27च लाईक झाली. असं कसं? पटापट लाईक करा चॅनलला. 30 पर्यंत हाणून पोचवा पटकन. चॅनलला पटापट लाईक करा हा. पुढचं क्वेश्चन येऊच्या आधी माका 30 कंप्लीट झालेले दिसाक होय. पटापटा. विकास दादा म्हणतात इन्स्टा लाईव्ह लाईक केलं. इन्स्टा लाईव्ह प्लीज चॅनलला जॉईन पण व्हा. 2दा लाईव्ह असतं, दुपारी आणि संध्याकाळी. नोटिफिकेशनवर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून तुम्हाला नोटिफिकेशन येतील. विकास दादा म्हणते मी पुणेवरून आहे, आज फर्स्ट टाइम आलोय लाईव्हला. धन्यवाद विकास दादा, खूप छान वाटलं. आन्सरही देत होतात, बरं वाटलं. दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी, कोकणातली आहे मी. तर खूप बरं वाटलं. संभाजी शिंदे, हाय संभाजी दादा, स्वागत आहे चॅनलला. प्लीज चॅनलला डबल टॅप करा मंडळी. ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला आणि जॉईन व्हा आणि बेल आयकनवर क्लिक करायला नक्की विसरू नका. शेतकरी लाडकी बहीण योजना पैसे आलेत का? नाही दादा, मी वाटही नाही बघत आणि मी फॉर्मही नाही भरला. ते काळे पैसे कशाला पाहिजे आपल्याला? जय भवानी माता कला मंच, कसा काय?
कसं काय काय कसं काय? सुलक्ष ब्राझील नाही चीनमध्ये. हो ग, चीनमध्येच लागलो चायचो शोध. इन्स्टा लाईव्ह हसताय. चैत्राली म्हणते ताई तू मालवणी खूप छान बोलते आहेस. माकड माकड शिकवशील काय? माका शिकवशील काय? निलेश दादा भारी बोलता बघा चैताली. ताई तू मालवणी खूप छान शिकवते. माकड शिकवशील का? होय गो चैत्राली ताई मी तुका नक्की शिकवतोय. नाना म्हणतं सुलक्षताई आभारी आहे. विजय पाटील चीन बरोबर बरोबर. सुलक्षताई मस्त. चला शिरोडाला येतोय. एक कप चहा द्या द्या हा माका. निलेश दादा सुलक्षताईकडे मासे खूप भेटतात. गणेश दादा म्हणतात आगरी कोल्यांचा आवाज आहे. हा गणेश दादा स्वागत आहे चॅनलला माझ्या. कोकणची माणसं साधी बोली. प्लीज डबल टॅप करून लाईक करा मंडळी. आणि नवीन असाल तर प्लीज जॉईन व्हा माझ्या चॅनलला आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. कोकणी हसा हो. होय होय मी कोकणी असाय हो. कोकणातला इन्स्टाला हा कोकण आपलोच असा. यवा कोकण आपलोच असा. ओमकार आठवले. आम्ही बघतोय. वेट अँड वॉच. सुलक्षा नाही गो ताई. विजय दादा म्हणता मी आलो नाही बरं नवीन आयडीने. मग तुम्ही कसं ओळखलं? मी तर आता आलोय. काय नाही मला नाही माहिती दादा, पण मला वाटलं की ते तुम्ही असाल. विकास अगं ताई मी पण पोलीस भरती स्टडी करतोय. विचार विचार जीके क्वेश्चन. ओके दादा. तेच काहीतरी असं म्हणजे गप्पा मारता मारता अभ्यासही होईल आणि सर्वांचं जीके थोडंसं सुधारेल. बिग बॉसचं जीके बघा कसं छान खेळतो. आणि आपला जीके इथं खूप कमी पडतोय. आणि ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. 40 लाईक तर झालेच पाहिजे आपल्या चॅनलला. आज 100 लाईक्स करून सोडायचं आहे. करणार का सर्वजण? प्लीज डबल टॅप करा. ज्यांनी नाही केलंय त्यांनी प्लीज डबल टॅप करा मंडळी. तुमच्या एका डबल टॅपने मला खूप फायदा होऊ शकतो. इन्स्टा लाईव्ह मी कोल्हापूरमधून आहे. हो का? नमस्कार दादा नमस्कार. कोल्हापूरवरून तांबडा रस्सा पांढरा रस्सा खात असाल ना दादा? सुलक्षताई म्हणता माझी 12वी जाऊन 2 वर्ष झाली 2023 मध्ये. असं नाही गो, आपल्याक माहित होया ना जीके साठी. जीके आपला चांगला होया म्हणून मी विचारते. नाना दादा मी अहिल्यानगर वरून बोलतोय. नाना दादा स्वागत असा तुमचा माझ्या चॅनलला. नोटिफिकेशन मेसेज डिलेट. सुलक्षा म्हणता 2023 संपली. हो का? मग कसं चांगलं गेलो ना अभ्यास? निलेश दादा म्हणता ब्ल्यूचा फरक पडलो काय? आज कोण डॅम्बिस इलो नाय. काय माहिती बियाले सगळे वाटतं. निलेश दादा म्हणताय. सुलक्षाताई म्हणतात 27 डन. थँक्यू. चैत्राली गुलाव फ्लँकीस देत आहेत. हाय चैताली. विजय दादा म्हणताय एक जर एखादी व्यक्ती आपल्यासोबत बोलण्यात काही रसच नाही ठेवत तर त्याच्यासोबत वारंवार बोलण्याचा प्रयत्न करणे योग्य आहे का? नाही दादा नाही, बोलण्याचा प्रयत्न करणं चुकीचं आहे. जर पण मी माझ्या लाईव्हमध्ये मी सर्वांशी बोलते दादा. त्यामुळे माझ्या लाईव्हमध्ये बोलण्यात रस ठेवा नक्की. चैत्राली म्हणते काय तू आज चष्मा नाही लावला आहेस? नाही ग विसरली. क्वीज घे ना विकास. ओके ओके घेते. मी आता दुसरा प्रश्न विचारते. हां मला सांगा भारतीय चलनावरील कोणत्या नोटेवर गांधीजींचा फोटो नाही आहे? भारतातील चलनावरील कोणत्या नोटेवर गांधीजींचा फोटो नाही आहे? सांगा बघू. म्हणजे अशी एक जी नोट आहे ज्यांवर गांधीजींचा फोटो नाही आहे असं सांगा. अरे वा. इन्स्टा लाईव्हने तर पटकन उत्तर दिलं आहे. वा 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 वा. 1 रुपयाची नोट आहे जी म्हणजे ज्याच्यावर गांधीजींचा फोटो नाही आहे. विकास क्विज घे ना. हो. तानाजी गोठणे. आहो कुठून? मी आहे सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. आणि अजून कोणाला उत्तर येत असेल तर नक्की सांगा. अशी जी नोट आहे ज्या चलनावर गांधीजींचा फोटो नाही अशी नोट कोणती आहे? सचिन दादा मी 2 बँक एक्झाम दिल्या आहेत. हो का दादा? मग कसा केला पेपर? सचिन दादा असे जनरल नॉलेजचे प्रश्न माहीत असणे खूप गरजेचं आहे. हो दादा, त्यामुळे आपलाही
इथं लाईव्ह मध्ये असणाऱ्या सर्वांना फायदा होईल त्याचा. विजय पाटील 1 रुपयाची. बरोबर दादा, विजय दादा खूप खूप धन्यवाद दादांनी, विजय दादांनी आणि इन्स्टा लाईव्हने पहिलं उत्तर दिलं आहे. तर त्यांचे दोघांचे धन्यवाद. खूप छान उत्तर दिलं आहे. क्लॅपिंग फॉर विजय दादानी इन्स्टा लाईव्ह. निलेश दादा म्हणते नो आयडिया. संभाजी राऊत म्हणतात हाय संभाजी दादा, स्वागत आहे. कोकणची माणसं साधी बोली या लाईव्हला. चैत्राली म्हणत ताई तुला मानसी खूप मिस करत आहे, घेऊन जातेस का तिला 2 दिवसासाठी? नुसती मावशी करत आहे. हो का चैत्राली? घेऊन जाते येते मी मुंबईला न्यायला तिला. सुलक्षाताई म्हणतात आफ्रिका. ह्या काय गो आफ्रिका उत्तर दिलं. अगो अशी कोणती नोट आहे ज्याच्यावर गांधीजींचा फोटो नाही आहे? तर उत्तर असा 1 रुपयाची नोट. सचिन दादांनी आणि विजय दादांनी बरोबर उत्तर दिलंय. आणि इन्स्टा लाईव्हने साईनाथ येवळे हाय विकास, मी सिंधुदुर्गला फ्रॉम टाकत आहे पोलीस चालकचा. हो का दादा? स्वागत. नक्की तुम्हाला यश मिळेल विकास दादा. आणि माझ्या लाईव्हला जॉईन व्हा. आता आपण हे जीकेचं पण क्वेश्चन सॉल्व करू. ज्यांनी लाईक केलं नाहीये त्यांनी प्लीज पटापट लाईक करा. 40 लाईक्स होऊन जाऊ दे. सुलक्षाताई म्हणता 2 रुपयाची. नाही गो 1 रुपयाची. इलिक्झिर, अरे बरे आहात का? हो हो इलिक्झिर मी बरी आहे. सचिन येवळे कुठून आहात? मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. पटापटा ज्यांनी डबल टॅप नाही केलंय त्यांनी प्लीज डबल टॅप करा. मला सांगा खालील कोणत्या जिल्ह्यात हत्तीरोग संशोधन केंद्र आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे? मी तुम्हाला हे देते, ऑप्शन देते. मुंबई, नाशिक, वर्धा, नागपूर. मला सांगा हा कोणत्या जिल्ह्यात आहे हत्तीरोग संशोधन केंद्र? प्लीज प्रत्येकाने उत्तर देण्याचा प्रयत्न करा. कोणत्या राज्यात हत्तीरोग केंद्र आहे जिल्ह्यात? पटापटा उत्तर द्या मला. जीकेचे विचारायचे का प्रश्न? हो दादा जीकेचाच प्रश्न विचारतोय. तुम्हाला जर विचारायचं असेल तर तुम्हीही विचारू शकता. नक्की विचारा. इन्स्टा लाईव्ह म्हणते नागपूर. नाही दादा नागपूरला नाही आहे हत्तीरोग संशोधन केंद्र. जीके सचिन दादा म्हणतात वर्धा. बरोबर दादा, तुम्ही सचिन दादांचं जीके खूप भारी आहे. सचिन दादांनी उत्तर दिलं आहे. निके विकास, माझे एक क्वेश्चन सांगू का? आयुष्यात काही पण बना पण पोलीस आणि ड्रायव्हर नका बनू. निलेश दादा कशा करे त्यांका असं सांगतो बना देणार रे. इंग्लिश नागपूर नाही दादा वर्धा आहे. सुरेश खुडे जेवण झालं की मॅडम तुमचे? नाही दादा आता मिस्टर आले की जेवणार. चैत्र मानसीताई तू जेवलीस का? सत्यशोधक म्हणतायत हाय. नाही ग चैत्राली. मानसीताई कुठे आली आहे? मानसीताई नाही आहे. अरे आली आहे मानसी. हाय पोलीस ओमकार दादा. मानसी कुठे गेलेलीस तू? अचानक गायब झाली. डॉन अरे दीवानो मुझे पहचानो कहाँ से आया मैं हूँ कौन मैं हूँ कौन मैं हूँ कौन मैं हूँ डॉन डॉन डॉन. मानसी तुम्हाला कमेंट कर ना 40 लाईक्स कंप्लीट होऊ दे म्हणून. तू असं केलंस की म्हणजे लाईक्स पूर्ण होतात. वर्धा बरोबर. सुलक्षाताई बरोबर. वर्धा आहे जिथं हत्ती रोग संशोधन केंद्र आहे ते असं ठिकाण आहे वर्धा. मानसी हाय चैत्रीताई. हो जेवली. तुम्ही जेवलात का? बेबी कशी आहे आता? मानसी अमित दादा हाय. इलिक्झिर पहिली भारतीय महिला राष्ट्रपती फायटर जेट चालवणारी कोण? उत्तर द्या. दादानी सांगितली आहे पहिली भारतीय महिला राष्ट्रपती फायटर जेट चालवणारी कोण? इन्स्टॉल ताई आणखी विचार प्रश्न. इलेक्झिर दादाने विचारला त्या क्वेश्चनचा उत्तर द्या पटापटा. परत विचार दुसरा प्रश्न. सुलक्षताई म्हणताय. दादा सो कुंभार स्वागत आहे चॅनलला. प्लीज डबल टॅप करा. 40 लाईक होऊन जाऊ दे प्लीज. 40 लाईक होऊन जाऊ दे प्लीज.
इला मानसी. निलेश दादा म्हणता इला मानसी. मानसी स्वागत असं तुझं. ज्ञानेश्वर घोरपड़े. अरे दीवाने मुझे पहचान में हूँ. कौन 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 पता नहीं आप कौन हो, लेकिन प्लीज चॅनल को जॉईन करो और डबल टॅप करो. मंडळी आता डबल टॅप करा पटकन. हे उत्तर याच्या आधी 40 लाईक होऊन जाऊ दे. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाहीये आणि जे नवीन आहेत त्यांनी प्लीज हे आन्सर येण्याआधी मला 40 लाईक होऊन जाऊ दे. बिभीषण आवारे पाटील. जय शिवराय, जय महाराष्ट्र दीदी. जय महाराष्ट्र दादा. जय शिवराय, जय महाराष्ट्र दादा. प्लीज दादा आवरे दादा प्लीज चॅनलला डबल टॅप करा, लाईक करा. महाराष्ट्र राज्य पक्षी कोणता आहे? महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता आहे? सचिन शेलार दादाने उत्तर पाठवलंय, पण त्याच्या आधी ते वरचा क्वेश्चनचा आन्सर कोणी नाही दिलंय. प्लीज ते आन्सर द्या आधी. सत्यशोधक म्हणतात ताई नमस्कार. सत्यशोधक दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. डबल टॅप करा सर्वांनी मंडळी, डबल टॅप करत नाहीये तुम्ही. स्वागत आहे मानसी. स्वागत आहे निलेश दादा. मानसीचं निलेश दादा स्वागत करतोय. मानसी राग नाही आला, कामात होते. हो हो ठीक आहे मानसी. इलेक्झिर म्हणते पहिली भारतीय महिला राष्ट्रपती ज्यांनी फायर जेट चालविला अशी कोण आहेत? सुलक्षाताई म्हणते सुनीता विल्यम्स. मानसी आन्सर दे याचं. थँक्यू दादा. ज्ञानेश्वर घोरपडे. बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कुठे झाला आहे ताई? तर मंडळी पहिलं एक क्वेश्चन होऊ दे, त्यानंतर दुसरा क्वेश्चन होऊ दे, तिसरा क्वेश्चन होऊ दे. एका लागोपाठ पाठवलात तर कोणी कोणाचं उत्तर देणार नाहीये. त्यामुळे प्लीज पहिला क्वेश्चन झाल्यानंतर दुसरा क्वेश्चन विचारा. पहिली भारतीय महिला राष्ट्रपती ज्यांनी फायटर जेट चालवला अशी कोण नाव काय आहे त्यांचं? प्लीज सर्वांनी उत्तर सांगा. इलेक्झिर म्हणते सुनीता विल्यम राष्ट्रपती होते का? नाही सुनीता विल्यम राष्ट्रपती कुठे होत्या? सचिन शेलार. आपल्या महाराष्ट्राच्या प्रतिभाताई पाटील. वा वा वा. सचिन दादांनी छान उत्तर दिलं आहे की ज्यांनी पहिली फायटर जेट राष्ट्रपती मॅडमांनी हे केली त्या आहेत महाराष्ट्राच्या प्रतिभाताई. इंस्टा लाईव्ह पाटील, प्रतिभाताई पाटील. सचिन दादा म्हणतात सचिन शेलार प्रतिभा पाटील यांनी नाही चालवला. मग उत्तर द्या पटापटा. ज्ञानेश्वर घोरपड़े. मैं हूँ डॉन. यस आप भी डॉन हो. प्लीज डबल टॅप करो. सुलक्षाताई म्हणतात मोर. सचिन शेलार. सुलक्षाताई मोर नाही. इलेक्झिर. माळढोक पक्षी महाराष्ट्राचा राज्य पक्षी आहे. खरं आहे का हे? माळढोक नाही म्हणतायत सचिन दादा. बिभीषण दादा म्हणतायत कुठून बोलता दीदी? मी महाराष्ट्रातून, सिंधुदुर्ग जिल्हा. इंस्टा लाईव्ह म्हणतायत इंदिरा गांधी. मंडळी पटापटा लाईक करा चॅनलला. आणि सचिन दादा म्हणताय माळढोक नाही. इलेक्झिर म्हणता माळढोक पक्षी महाराष्ट्राचा राज्य पक्षी आहे. प्लीज ज्यांनी जॉईन केले त्यांनी बेल आयकॉनवर क्लिक करायला नक्की विसरू नका. जळगावचे. प्रतिभाताई पाटील जळगावचे. इलेक्झिर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मुहू MP या ठिकाणी झाला. वा वा. उत्तर भारी देत आहे. हुशार मुलं. सुलक्षा जन्म. समुद्राचा राजा कोण? समुद्राचा राजा कोण? सचिन शेलार. प्रतिभाताई पाटील आहेत त्या. इलेक्झिर. नाही रे बाबा. इंस्टा लाईव्ह. विजय पाटील म्हणतायत बाय. विजय दादा तुम्ही उत्तर देत नाही आहात. हुशार मुलं की तुम्ही आहात विजय दादा. प्लीज उत्तर द्या. जाऊ दे, तुम्ही उत्तर देत नाही आहात. मग उत्तर भेटत नाही आहेत, त्यामुळे मीच प्रश्न विचारते, त्यामुळे उत्तर द्यायला सोपं होईल. मला सांगा पृथ्वीवर एकूण किती महाद्वीप आहेत? मंडळी पृथ्वीवर एकूण किती महाद्वीप आहेत? उत्तर द्या मला पटकन. मानसी. सुलक्षाताई मगरमच्छ समुद्राचा राजा. बिभीषण दादा म्हणते श्री स्वामी समर्थ दीदी. श्री स्वामी समर्थ दादा.
प्लीज चॅनलला जॉईन व्हा. इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, राष्ट्रपती नव्हत्या. द्रौपदी मुर्मू. हो ना दादा, द्रौपदी मुर्मू. त्यांनी फायटर जेट चालवलेलं हल्लीच, आठवलं मला. आपल्या श्री द्रौपदी मुर्मू यांनी फायटर जेट चालवलं असं मला वाटतंय. नाही पापलेट. जीवन तलीकोटे. नमस्कार जीवन दादा, स्वागत आहे. प्लीज डबल टॅप करून लाईक करा. लाईव्हची परिस्थिती बदलत आहे म्हणजे काय दादा? लाईव्ह छान होत नाहीये का? विजय दादा, लाईव्हची परिस्थिती बदलत आहे म्हणजे काय म्हणायचं आहे? काय चुकतंय का लाईव्ह मध्ये? प्लीज सांगा. गोविंद गडेकर. जी मनुष्यासाठी खूप गरजेची असते, दिसायला पपईसारखी असते, बघा ओळखू काय? गोविंद गडेकर दादा नमस्कार, स्वागत आहे. ताई जीके नको आता, मनातले क्वेश्चन विचार. ठीक आहे, असा बस झाला आता जीके. सगळेच जीके क्वेश्चन विचारूक लागले तर उत्तरा कोणी द्यायची? तुम्ही जर सगळ्यांनीच प्रश्न विचारूक लागले तर उत्तरा कोण देताला? मानसी नाही, मगरमच्छ आहे असं वाटतं. अरे पण 2च भारतीय महिला राष्ट्रपती झाल्या तर त्यात प्रतिभाताई उत्तर नसेल, जे दुसरं उत्तर असेल ना ते हिंट. पृथ्वीवर 6-7 महाद्वीप आहेत. बरोबर दादा. इंस्टा लाईव्ह मस्त चालली आहे. थँक्यू इंस्टा लाईव्ह. सचिन दादा, या आधी प्रतिभाताई पाटील या राष्ट्रपती होत्या. चालवले हो. द्रौपदी मुर्मू यांनी देखील चालवलं, पण पहिल्या प्रतिभाताई पाटील होत्या असं. ठीक आहे. सचिन शेलार. प्रतिभा पाटील यांनी नाही चालवला, द्रौपदी मुर्मू यांनी चालवला. कॉमेडी विठ्ठल. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला स्वागत आहे. विठ्ठल दादाचा आणि 36 नंबर लाईक डन. आणि ताई साहेबांनी कसे आहात? माझा भाचा आणि भाची आणि दुपारचे जेवण झाले का तुमचं? आणि माझ्या रात्री लाईव्हला यायचं. हो दादा, येतो नक्की येतो. स्वागत आहे माझ्या चॅनलला. किती वाजता असतं दादा? गोविंद दादा, माझ्या प्रश्नाचे उत्तर देणाऱ्याला 500 रुपये बक्षीस. बघा दादा कोणी उत्तर देतंय का? विजय दादा, तुम्ही कुठे गेलात? प्लीज मला आन्सर दिलं नाहीये तुम्ही की लाईव्हची परिस्थिती बदलत चालली. गुगल करा सर. सचिन शेलार. गुगल करा सर. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला छान छान गप्पा होत आहेत. आता मनातले क्वेश्चन विचारा मला. रात्री 9 वाजता लाईव्ह चालू होणार आहे. ओके. कोणत्या आयडीने होते दादा तुमची लाईव्ह चालू? राजेश कदम. ताई गोवा इथून लाईव्ह आहे, गोवाला आली का? हो राजेश दादा, मी एकदा आली आहे गोवाला. गोविंद गडेकर. इन्स्टावरती आहे प्रश्न. ओके. तर राजेश दादा प्लीज चॅनलला डबल टॅप करून लाईक करा. आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला जॉईन व्हा. माझी 2दा लाईव्ह असते, दुपारी 1:15 वाजता आणि संध्याकाळी 8 वाजता. तर नक्की जॉईन व्हा माझ्या चॅनलला. आणि चॅनलला जॉईन झाल्यानंतर प्लीज बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील. नाहीतर नोटिफिकेशन येत नाही. आणि इथं मी सर्वांना सांगू इच्छिते की या माझ्या चॅनलला प्लीज जावा आणि ऑल बेल आयकॉनवर जाऊन ऑल ह्याला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्वांना नोटिफिकेशन येतील. नाहीतर का नोटिफिकेशन येत नाही तुम्हाला माझे लाईव्ह सुरू झालं तरीही. हा ताई विचार. 500 रुपये बक्षीस. काय विचारू? नाही, ते त्यांच्या क्वेश्चनचा आन्सर द्यायला सांगते. रामकिशन हेडगे पाटील. नमस्कार ताई साहेब. नमस्कार रामकिशन दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. इंस्टावर नको, इथं विचारा. काय विचारू दादा? मला काहीच कळत नाहीये. इलिक्झिबिर. अरे बाबा, ते महाराष्ट्राचं राज्य पक्षीचं काय झालं? हा महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता आहे? पोपट असेल. पोपट. अमरनाथ केदार. नमस्कार अमरनाथ केदार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. राजेश प्लीज डबल टॅप करा पटापटा प्लीज.
प्लीज डबल टॅप करा मंडळी, डबल टॅप करा आणि 40 लाईक होऊन जाऊ दे. मानसी ताईने सांगितली आहे, छान त्यांची कमेंट पिनला टाकली आहे, डबल टॅप होऊन जाऊ दे. सचिन शेलार, हरियाल हा राज्य पक्षी आहे. बापरे, हरियाल मी पाहिलाच नाहीये, बघावं लागणार. गोविंद गडेकर, जी मनुष्यासाठी खूप गरजेची असते, दिसायला पपई सारखी सारखी बघा ओळखा पाहू. काय असते जी मनुष्यासाठी खूप गरजेची असते, दिसायला पपई सारखी बघा ओळखा पाहू. प्लीज हे उत्तर कोणाला येत असेल तर हे दादा देणार आहेत 500 रुपये. जर कोणाला येत असेल तर नक्की सांगा. मानसी बोलते, अशी कोणती गोष्ट आहे आधी लाल असते आणि पाणी पिल्यावर काळी होते? अरे, आधी जे आहे ते क्वेश्चनची उत्तरं द्या. 500 रुपये भेटायला पाहिजे तर गोविंद दादांचं उत्तर दे मानसी. 500 रुपये देणार आहेत तुला जर आन्सर आलं तर. शेकरू म्हणशील पण शेकरू प्राणी शेकरू म्हणशील पण शेकरू हा प्राणी आहे. संकेत कांबळे, नमस्कार संकेत दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. मानसी 50 लाईक्स होऊन जाऊ दे, कमेंट कर. ओळखलं का ताई? हो संकेत दादा, ओळखलं, तुम्हाला ओळखणारच. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. सचिन शेलार, कबुतरासारखा असतो. ओके ओके, कबुतरासारखा असतो का? शेखर शिरंबेकर, नमस्कार देवी, नमस्कार. शेखर दादा कुठून बोलताय? चॅनलला डबल टॅप करा, डबल टॅप करा. 50 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी, 50 लाईक्स होऊन जाऊ दे. कुठून बोलताय शेखर दादा नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर डबल टॅप करून लाईक करा आणि जॉईन करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला नक्की विसरू नका. निर्जला गायकवाड, नमस्कार ताई साहेब. निर्जला, नमस्कार ताई. निर्जला ताई, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा, 50 लाईक्स होऊन जाऊ दे. मोर आहे देवी, मोर आहे देवी काय हे मलाच काही कळत नाहीये. शेखर दादा, मोर आहे देवी, ओके. आन्सर मोर आहे का? राज्य पक्षी. संकेत दादा म्हणते, ओळखलत का ताई? हो दादा, ओळखलं मी तुम्हाला. रामकिशन हेडगे पाटील म्हणताय, ताईसाहेब 38 नंबरला लाईव्हला डन केला आहे. धन्यवाद रामकिशन दादा. चॅनलला जॉईन व्हा दादा. गोविंद म्हणतात, जी मनुष्यासाठी खूप गरजेची असते, दिसायला पपई सारखी असते, ओळखा भाऊ काय? 500 रुपये लगेच फोन पे करतो. फोन पे करण्यासाठी परत नंबर द्यावा लागेल तुम्हाला. इथं कोणीच आपापला नंबर देणार नाही दादा. निलेश दादा नक्की देईल. निलेश दादा आन्सर सांग तू आणि 500 रुपये घे पटकन. मानसी बोलते, 2 बैल होते, एक मेला एक विकला, मग किती राहिले? एक राहिला. 2 बैल होते, एक मेला एक विकला, मग एकच राहिला मानसी. पेरू, पेरू मनुष्यासाठी आवश्यक आहे. 50 लाईक्स होऊन जाऊ दे, 50 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी, पटापटा मंडळी, 50 लाईक्स होऊन जाऊ दे. सचिन दादा, चुलीमधला कोळसा आधी लाल, पाणी टाकल्यावर काळा होतो. बरोबर दादा, बरोबर, चुलीमधला कोळसा. सचिन दादा, मानसी तुझ्या आन्सरचं क्वेश्चनचा आन्सर सचिन दादांनी दिलंय. सचिन दादांसाठी टाळ्या वाजवा एकदा. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी वळी, खूप छान मजा येते चॅनलला आणि खूप सर्वांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. तर धन्यवाद मंडळी, छान छान कमेंट करा. इलिक्झिर, क्या बात है यार सचिन, सुपर. सचिन दादा खरंच खूप खूप सुपर आहेत, हुशार आहेत. सचिन दादा चॅनलला नक्की जॉईन व्हा. उद्याच्या चॅनलला मला पाहिजे तुम्ही माझ्या लाईव्हला यायला. खूप भारी आहात तुम्ही. गोविंद गडेकर, चला तर मग कोणीच नाही सांगू शकले. गोविंद दादांचा आन्सर मात्र काही येत नाही. इलेक्झिर, गोविंदची कमेंट इन करा ना. ओके ओके, गोविंद दादांची कमेंट प्लीज सांगते मी. जी मनुष्यासाठी खूप गरजेची असते, दिसायला पपई सारखी असते, बघा ओळखा भाऊ. प्लीज सर्वांनी सांगा याचा आन्सर.
मला इलिक्झर म्हणतायत मला मला गाडी चालवता येते येते तर समजत नाही, ते समजत नाहीये. म्हणजे काय दादा, मला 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 गाडी चालवता येते तर ते समजत नाहीये असं काय? लाईव्ह मिस झाली, चला बोला तुम्ही. टाटा निलेश दादा बाय, काळजी घे. निर्जला गायकवाड ताई लाईक केले ताई, धन्यवाद निर्जला ताई. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कुठून बोलताय हे सांगा मला नक्की. आणि प्लीज डबल टॅप करून लाईक केलंच आहात तुम्ही, पण प्लीज जरा जॉईन व्हा माझ्या चॅनलला. खूप छान माणसं आहात, खूप भारी वाटतंय. आणि जॉईन केल्यानंतर नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे लाईव्ह जेव्हा मी घेते तेव्हा नोटिफिकेशन येत जाईल. माझी चुकीचं आन्सर ताई, चुकीचं, नीट समजून घे ताई. इलिक्झर एक मेला एक विकला ना ना तुम्ही तर एक बैल राहिला. बरोबर आहे ना मानसी, बरोबर आहे. शेखर दादा म्हणतात मला येते, मी सांगू का? हो शेखर दादा नक्की सांगा. प्लीज 50 लाईक्स होऊन जाऊ दे. इलिक्झिर रॉंग आन्सर. इलिक्झिर म्हणतात झाडातील फुसफुसे कुठे असतात? पानांच्या टोकाला. रामकिशन दादा म्हणतात गोविंद दादाला माझा एक प्रश्न आहे. एका शेतकऱ्याकडे, अरे दादा सर्वांनी प्रश्न घातला तर उत्तर कोण देणार? गोविंद दादाला माझा एक प्रश्न आहे. एका शेतकऱ्याकडे 2 बैल होती, एक मेला एक विकला, मग त्या शेतकऱ्याकडे किती बैल राहिले? एक बैल राहिला दादा, एक मेला एक विकला ना. शिवाजी दादा म्हणतायत हाय शिवाजी दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. गौरव गायकवाड माझं चॅनल आहे. हो का दादा, कुठलं चॅनल आहे तुमचं? गोविंद दादा म्हणतात प्लीज गौरव गायकवाड ह्या दादांचं चॅनल आहे. प्लीज गौरव दादांना सपोर्ट करा, त्यांनाही सपोर्ट करा तुम्ही. काहीच नाही राहिला, एक मेला एक विकला. सचिन दादा एक बैल राहिला. अहो 1 तारीखला, म्हणजे 1 मेला 1 विकला तर 1 राहिला. गोविंद दादा बरोबर आन्सर. इंस्टा सगळे नका विचारू ताई, तुम्हीच फक्त विचारा. सगळ्यांनी विचारलंय, सगळ्यांची उत्तरं आता द्या पटापटा, मग मी विचारते. सचिन शेलार कारण 1 मे या तारखेला त्याने विकला, बरोबर ना? हो हो, मला पण हेच बरोबर उत्तर वाटतंय. मंडळी पटापटा 50 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. पटापटा 50 लाईक्स होऊन जाऊ दे. देवी पपई सारखी दिसणारी गोष्ट म्हणजे गर्भाशय, ती सर्वांना हवी असते, हे उत्तर आहे. तर दादा नक्की सांगा मला हे उत्तर आहे का? गोविंद दादा हे उत्तर आहे का त्याचं? पपई सारखी दिसणारी गोष्ट म्हणजे गर्भाशय असं म्हणतात दादा. सचिन दादा रॉंग आन्सर. शिवाजी दादा म्हणतात काही नाही, काही राहिलं नाही. किरण पवार हाय. किरण दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. पटापटा डबल टॅप करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला 50 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी तुमच्या सहयोगाने. मानसी बोलते क्वेश्चन नीट रीड करा समजेल. आपलं गाव, मी दादा कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून बोलताय? ज्योतिबा पाटील हॅलो मॅम. हॅलो ज्योतिबा दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोणत्या मानसीताई कोणत्या प्रश्नाचं उत्तर चुकीचं दिलं मी? शेखर दादा म्हणतायत देवा. मानसी तो जेव्हा येतो तेव्हा तुम्हाला घेऊन जातो, प्लीज आन्सर. यम येतो तो तेव्हाच घेऊन जातो ना यम. शेखर दादा म्हणतात मी सांगलीवरून. ओके ओके. आदेरी का गाव आहे का शिवाजी दादा तुमचं? आदेरी. शिवाजी दादा प्लीज चॅनलला डबल टॅप करा आणि चॅनलला जॉईन व्हा. आणि सचिन दादा म्हणतात यमराज आए आ गए है. हो सचिन दादा आता बरोबर. यमराज. हा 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 हा, मैं यमराज हूँ. तर मंडळी पटापट लाईव्हला डबल टॅप करा. आन्सर सर्व झाली आहेत. खूप छान मजा आली. 1 मिनिट. परी कोण आलंय? पप्पा आले वाटतं. कम बॅक. दूधवाले अंकल नाही. महेश धोत्रे हाय महेश दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज डबल टॅप करा.
तर सचिन दादा नाही रे, एक बैल राहिला त्याचं स्पष्टीकरण दिलं ना मी. ओके ओके. तर रजिस्टर एम एम है हम, यम है हम. ओके. मंडळी पटापट लाईक होऊन जाऊ दे. 50 लाईक कंप्लीट करा, मग माझं लाईव्ह संपणार आहे. तर मंडळी पटापट लाईक करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. 2 लाईक करा आणि 50 पूर्ण करा मंडळी. पटापट 50 कंप्लीट करा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. प्लीज कंप्लीट होऊन जाऊ दे. तर मंडळी पटापट 50 लाईक्स होऊन जाऊ दे. ओके सचिन दादा, असं काय आहे की कितीही पाऊस आला तरी भिजत नाही, अळू अळू भिजत नाही किती पाऊस आला तरी. बरोबर आहे ना मानसी, अळू भिजत नाही. शेखर दादा 50 पूर्ण करा आणि लगेच जेवायला बसा, पंगत तयार आहे. मंडळी पटापट लाईक करा. काय चाललंय, कोणीच लाईक करत नाहीये. लाईव्ह आवडत नाहीये का मंडळी? ज्यांना ज्यांना लाईक आवडतोय त्यांनी एक मला एक थंबनेल पाठवा. मानसी म्हणते रॉंग आन्सर. ओके. रुपेश भोईर, स्त्री ही फक्त सौंदर्यासाठी ओळखली जात नाही तर तिच्या कर्तृत्वासाठीही लक्षात राहते. तिचे हसू हेच तिचे सौंदर्य आणि तिची आत्मनिर्भरताचे तिचे सामर्थ्य आहे. रुपेश दादा खूप भारी लिहिलात. हो खरंच खूप भारी लिहिलात. माझ्यासाठी लिहिलात का दादा? रुपेश दादा माझ्यासाठी लिहिलात का? खूप भारी लिहिलात, मला आवडलं. मी माझ्यासाठी समजून घेऊ का? थँक्यू निलेश, रुपेश दादा, थँक्यू सो मच. थँक्यू. सौंदर्य हे ना कायमचं राहत नाही दादा. वय जसं वाढत जातं तसं सौंदर्य कमी होत जातं. पण तिचं कर्तृत्व किंवा तिचं ते तिच्यातली जी माणुसकी आहे, तिच्यातली ती आई पण आहे, तिच्यातले ते बहिणी पण आहे, ते मात्र कायम अमर असतं. ती जरी निघून गेली, ती संपली तरी तिचं ते कर्तृत्व नेहमी लक्षात राहतं माणसांच्या. तर माझा ह्याच्यावर विश्वास आहे की जर आपलं कर्म छान असेल ना तर आपल्यासोबत खूप छान होतं आणि आपण खूप छान आपल्याला मरण येऊ शकतं. हे माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतंय नक्की सांगा. रॉंग आन्सर ताई. ओके. रॉंग आन्सर आहे का? अळूची पानं. मला पण तेच वाटलं, अळूची पानं. सचिन दादा म्हणतात पाऊस. रुपेश भोईर म्हणतायत हो. धीरू तुम्ही कुठे आहे मावशी? मी आहे कोकणातली भाचा. प्लीज डबल टॅप करा. 50 लाईक्स होऊन जाऊ दे. बघू कोण कोण मला मदत करतंय 50 लाईक्स होण्यासाठी. रुपेश दादा नमस्कार. चॅनलला जॉईन व्हा. माझ्या चॅनलला खूप छान चॅनल आहे. एकदा विजिट करा आणि जर तुम्हाला आवडल्यास नक्की मला जॉईन व्हा. नोटिफिकेशनवर क्लिक करा. शरद बुवा नंदुरबार महाराष्ट्र नमस्कार. प्लीज पटापट लाईक करा. 50 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. करत नाही आहात का तुम्ही मला 50 लाईक्स? आज काय 50 लाईक्स करायचे नाही का? शरद, रुपेश दादा प्लीज लाईक करा. शरद दादा प्लीज लाईक करा. सचिन दादा म्हणतात मानसी ताई याचं उत्तर पाऊस आहे का? मानसी बोलते 12 वाटी 3 चमचे ओळखा पाहू मी कोण? स्नेहल शिंदे. स्नेहल ताई नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला खूप खूप स्वागत आहे. मानसी म्हणते मी सचिन दादा आन्सर हवं आहे. नाही सचिन दादा आन्सर हवं आहे. तर स्नेहल ताई प्लीज चॅनलला डबल टॅप करा, लाईक करा चॅनलला आणि नवीन असाल तर प्लीज जॉईन व्हा. 2दा लाईव्ह असतं मराठी माणसांचं. कोकणातली आहे मी. शेखर दादा म्हणतात रूपापेक्षा तिच्या कष्टाचे मोल ओळखा तोच खरा पुरुष. बरोबर आहे दादा. रूप काय
आज आहे तो उद्या नाही. स्नेहल ताई तू कुठे राहतेस ताई? मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. स्नेहल सचिन दादा म्हणतायत दिवा. स्नेहल ताई म्हणतायत लाईक डन. थँक्यू स्नेहल. प्लीज जॉईन मी माय चॅनल आणि नोटिफिकेशनला क्लिक कर, जेणेकरून तुझा मला लाईव्ह जेव्हा असतं तेव्हा नोटिफिकेशन येत जातील तुला. मानसी 12 वाटी 3 चमचे आहे, घड्याळ आहे. ओके. इंस्टा लाईव्हनी पण सांगितलं आन्सर घड्याळ. प्लीज डबल टॅप करा मंडळी. कोल्हापूरून बोलतायत रईस नायकवाडे. नमस्कार दादा, स्वागत आहे. काय आज पांढरा तांबडा रस्सा खाल्ला की नाही? नकुल दादा म्हणतात काय ताई जेवण झालं अजून? परत आज लाईव्ह आहे तुम्ही? माझं लाईव्ह संपलं नाहीये मंडळी, आता मी संपवणार आहे थोड्या वेळातच. तर प्लीज डबल टॅप करा चॅनलला. कोणी कोणी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. बाळासाहेब खंडे भरड. नमस्कार बाळासाहेब दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. स्नेहल ताई म्हणजे लाईव्ह टाईम काय आहे? स्नेहल ताई माझा लाईव्ह टाईम आहे 1:15 वाजता दुपारी आणि 8 वाजता संध्याकाळी. बाळासाहेब हाव आर यू? आय एम फाईन बाळासाहेब, मी छान आहे, मस्तपैकी आहे. तुम्ही कुठून बोलताय? आणि डबल टॅप करा. सचिन दादा म्हणते ह्या घड्याळ 12 वाटी 3 चमचे. स्नेहल ताई सब डन. थँक्यू स्नेहल ताई. माझ्या चॅनलवर जाऊन आता ना ऑल करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत जातील. सचिन दादा बरोबर घड्याळ. सत्यपूर मंगार. सत्यवान बडंगर सोलापूर. थँक्यू सत्यवान भाई, स्वागत आहे माझ्या चॅनलला दादा. खूप खूप छान वाटलं, सोलापूरहून माणसं जॉईन झाली आहे. अरुणा नमस्कार. प्लीज डबल टॅप करा आणि माझ्या चॅनलला जॉईन व्हा मंडळी. 2दा लाईव्ह असतं. मुरली वर्मा जय महाराष्ट्र. जय मुरली दादा जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र, स्वागत आहे सर्वांचं. जय महाराष्ट्र. सत्यवान बांदगर नमस्कार, हाय. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सत्यवान दादा प्लीज डबल टॅप करा. जय महाराष्ट्र सर्वांना. जय महाराष्ट्र सर्वांना. जय महाराष्ट्र. खूप छान, महाराष्ट्रातले लोक खूप छान प्रतिसाद देत आहेत. ताई तुम्ही सुंदर दिसता, मी जरा जाऊन येतो. मला काय दादा इथं काय पण लिहिताय हो. ठाकूर नंदकांत थँक्यू दादा. स्नेहल शिंदे हाय. तुझी लाईव्ह टाईम काय आहे? स्नेहल माझा टाईम आहे दुपारचे 1:15 वाजता, 1:15 आणि संध्याकाळचा म्हणजे रात्रीचा टाईम आहे 8 वाजता. नक्की जॉईन हो. विजय दादा म्हणतायत हाय. विजय दादा असे काय हो, बोलतच नाही. सौरभ मोरे हे घे 50वी लाईक. थँक्यू सौरभ मोरे. शेखर दादा म्हणणार 50 झाले. थँक्यू शेखर दादा. स्नेहल ताई म्हणतात ओके. सचिन दादा म्हणतात 50 लाईक झाले. थँक्यू. 100 करायचे का आज? मंडळी 100 लाईक्स करायचे का? लाईक अँड सबस्क्राईब. थँक्यू स्नेहल, थँक्यू सो मच जॉईन झाल्याबद्दल. पिन कर ताई. काय करू? लाईक अँड सबस्क्राईब. ओके करते. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं आज 100 करायचे का मला सांगा? आज 100 लाईक्स करायचे का? 3 वाजले, 4 वाजेपर्यंत लाईव्हला थांबणार आहात का तुम्ही? थँक्स ताई. वेलकम स्नेहल. महेश धोत्रे हाय. महेश दादा स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. स्नेहल ताई म्हणतायत ओके. स्नेहल ताई तुम्ही काय करताय नक्की सांगा. चैत्र ताई जेवायला ये. ओके येते ग. काय बनवलेस? स्नेहल ताई तुझं लव्ह मॅरेज आहे का ताई? नाही ग, मी माझं अरेंज मॅरेज आहे, नंतर लव्ह झालं. स्नेहल ताई म्हणते मी कॉलेजला 12thला आहे. वा. छान अभ्यास कर, चांगला मार्क मिळव आणि पुढेच खूप चांगलं करिअर घडव. चैत्रली म्हणते ताई जेवायला ये. हो येते. स्नेहल ताई म्हणतायत ओके. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची 60 लाईक होऊन जाऊ दे. मानसी बोलते मंडळी 60 लाईक होऊन जाऊ दे का? थांबणार आहात तुम्ही? मंडळी
चला मग आता मी लाईव्ह संपवते. थँक्यू सो मच. स्नेहलताई म्हणतायत हो. इन्स्टा लाईव्ह काय म्हणताय, हसताय का? 10, 15, 35 होतात असे का? 10 प्लस 15 35 होतात असे का? नाही, 25 होतात. स्नेहल, संध्याकाळी लाईव्ह टाइम सांगा. 8 वाजता आहे संध्याकाळी. ताई आज गुरुवार होता, डाळ भातच केला. ओके. शेखर दादा, अयो 100 होणार का दादा माझ्या चॅनलवर 100 लाईक्स? ताई सचिन दादा म्हणतात ताई छान वाटला बोलून. सचिन दादा तुम्ही माझ्या चॅनलला जॉईन केलात ना, या माझ्या लाईव्हला. खूप छान वाटलं आज तुमच्याशी पण बोलून, शेखर दादांशी पण बोलून, सगळ्यांशी बोलून खूप छान वाटलं. हा बघा सांग. हा मी जॉईन झालो आहे. धन्यवाद धन्यवाद सचिन दादा. आज मग 100 लाईक्स होऊनच जाऊ दे. बघूया 100 लाईक्स पूर्ण होतात का आज. मनाशी काय ते ठाणून आहे की आज 100 लाईक्स होणारच. मानसी सपोर्ट मी ऑल्सो. थँक्यू मानसी, तुझा सपोर्ट आहे. थँक्यू सो मच. पहचान कौन, हाय से हाय, स्वागत आहे. आप होंगे विजय दादा, पहचान कौन. वैशाली, हाय वैशाली ताई, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करून लाईक करा मंडळी. आज 100 लाईक्स झालेच पाहिजे. 100 लाईक्स झालेच पाहिजे आज. ताई तुझे मिस्टर आलेत का जेवायला? घरी असते तर जेवून घे जा. मिस्टरांनी सांगितलं आज 100 लाईक्स झालेच पाहिजे. मला बोलले की आपण 100 लाईक झाल्यावरच जेवणार. बघू आता मराठी मंडळी किती सपोर्ट करतात. मला पाहायचं आहे की आपली मराठी मंडळी, महाराष्ट्रीयन मंडळी किती सपोर्ट करतात. ती मानसी बोलते इव्हिनिंगला 5 वाजता माझी लाईव्ह आहे, प्लीज जॉईन. मानसीची पण लाईव्ह आहे तर प्लीज जॉईन व्हा. सचिन शेलर, मानसी ताई तुझा चॅनल आहे का? हो मानसीचा पण आहे, मानसी व्लॉग म्हणून. इन्स्टा लाईव्ह माझ्याशी कोणीच नाही बोललं तरी छान वाटलं. इन्स्टा लाईव्ह आम्ही बोललो की तुमच्याशी. मानसी, हो सचिन दादा प्लीज मला पण सपोर्ट करा. सचिन दादा म्हणतायत हो इन्स्टा लाईव्ह खूप छान वाटलं बोलून. तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं. प्लीज मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. विजय दादा, मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला आणि डबल टॅप करा. शेखर दादा म्हणतात हो ना मग 100 मग हे चंगा तो कटोती मे गंगा. म्हणजे काय दादा? चंगा मे कटोती मंगा. सचिन शेलार, हो नक्की मानसी ताई. इन्स्टा लाईव्ह छान. चैत्राली ताई म्हणजे मानसी ताईचा चॅनलला दिसतं. शंभू कुमार, शंभू कुमार दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. मानसी थँक्यू. सचिन दादा कसे काय होतात काय ते 100 लाईक्स तुम्ही दादा सर्वांनी करा 100 लाईक्स. टेक्निकल सपोर्ट, हाय टेक्निकल सपोर्ट, प्लीज डबल टॅप करून लाईक करा टेक्निकल सपोर्ट आणि माझ्या चॅनलला जॉईन व्हा. शंभू कुमार, आप कहाँ से हैं? मैं महाराष्ट्र से हूँ. मानसी, चैत्राली ताई, शंभू दादा प्लीज़, शंभू भाई प्लीज़ चैनल को डबल टैप करके आज 100 लाइक्स होने ही चाहिए. 100 लाइक्स. मानसी 100 लाइक्स म्हणून कमेंट कर, मी पिन करणार आहे. मानसी बोलते चैत्राली ताई हो आहे माझं पण चॅनल सांगा. मानसी ब्लॉग म्हणून चॅनल आहे. रेश्मा बंदालकर, रेश्मा ताई स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला डबल टॅप करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला डबल टॅप करा जेणेकरून मला तुमचा खरंच खूप सपोर्ट होईल. उद्या चांगले प्रश्न घेऊन या सगळे. हो हो नक्की या. उद्या चांगले जीकेचे क्वेश्चन घेऊन या.
अमित कुमार बिग टीव्ही, मी हिमाचलमधून तुमच्या लाईव्हमध्ये सामील झालो. अजित दादा, खरंच खूप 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 धन्यवाद माझ्या लाईव्हला जॉईन झाल्यात. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, महाराष्ट्रातली. तर माझ्या चॅनलचं नाव कोकणची माणसं साधी बोळी आहे. प्लीज दादा, तुम्हाला जर माझ्या चॅनलला जॉईन व्हा, आवडलं तर पहा व्हिडिओज वगैरे, आणि आवडलं तर प्लीज म्हणजे माझ्या चॅनलला जॉईन व्हा आणि डबल टॅप करा प्लीज सर्वांनी 100. ओ माय गॉड, मी चुकून तुम्हाला इन्स्टा लाईव्हला चुकून मी कमेंट पिन करायची तर हाईड केलं. सॉरी सॉरी इन्स्टा लाईव्ह, प्लीज परत एकदा अनहाईड केलंय मी तुम्हाला. थँक्यू सो मच आणि एक्स्ट्रीमली सॉरी. मी तुम्हाला तुमची पिन करत होती कमेंट आणि अनहाईड म्हणून त्याच्यावर क्लिक झालं. एक्स्ट्रीमली सॉरी. और यार 60 लाईक्स होऊन जाऊ दे. सूरज वाघमारे, नमस्कार नमस्कार सूरज दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करून लाईक करा. सचिन शेलार, असं होतं असं कधी कधी. हो दादा, म्हणजे पिन करत होती तर खाली हाईड, कारण जास्त मी हाईड करते लोकांना फालतू कमेंट करायला लागले की. तर मंडळी ठीक आहे, चला आता जेवते मी. 100 लाईक्स आपण नंतर करू. डबल नाही देवी, 4 वेळा टॅप केलं आहे. सूरज लाईक केलं आहे. थँक्यू सूरज दादा. चॅनलला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला, आणि संध्याकाळी लाईव्हला जॉईन व्हा. संध्याकाळी पण लाईव्ह असणार आहे. तर धन्यवाद, बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी. आणि खूप छान सपोर्ट केलात, खूप छान बरं वाटलं. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुम्ही खूप प्रेम देताय, आशीर्वाद देताय. खूप धन्यवाद. दीपक वैद्य, नमस्कार दीपक दादा, स्वागत आहे. सचिन शेलार दादा म्हणतात बाय, इन्स्टा लाईव्ह बाय. शेखर दादा बाय म्हणताय. सूरज, जेवण करायला येऊ का मी? हो सूरज दादा, नक्की या, मी पण जेवते, या तुम्ही. सचिन दादा, सूरज दादा, प्लीज बाय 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 सर्वांना, बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी. टेक केअर, बाय बाय.